श्रीयुतपत्कं श्रीगुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपदान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांच हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये नमा ओम विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने नमस्ते सारस्वते देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. आपण आहे ना आपल्या राधा गोविंदांना प्रणाम करूया, त्यांचे आशीर्वाद घेऊया. प्रभुपाद स्वामींना प्रणाम करूया की ज्यांनी आपल्यासाठी त्यांचं पूर्ण आयुष्य खर्च केलं ह्या भागवत धर्माच्या प्रचारासाठी. आणि सोप्या शब्दामध्ये आपल्यासाठी हे लिखाण केलं सगळं. नामानिष्ठ दास प्रभूजी ज्यांनी या स्लाइड बनवल्या आणि हा उपक्रम राबवला. पुन्हा आमच्या मराठीच्या ग्रुप हेड पूजा माताजी, त्यांना प्रणाम करते. आपल्या इथे ना जे आपल्या ऍडमिन रेश्मा माताजी, को होस्ट 2 आहेत, संजना माताजी आणि योजना माताजी, ह्यांना पण सादर प्रणाम करते. ह्या ना टीम, जरी समोर आम्ही दिसत असलो तरी बरीच टीम असते, त्या सगळ्यांना पण प्रणाम करते. त्यांच्या सेवेशिवाय हे सगळं शक्य होत नाही. आणि अन्वया माताजी ज्यांनी मला गीता शिकवली. एखाद्या लहान मुलांसारखी मी समोर बसलेले होते. माताजींनी माझ्या कोऱ्या पाटीवर सगळं न कंटाळता शिकवलं. तर अन्वया माताजी, त्यांना पण प्रणाम करते. आणि तुम्ही सगळे पण ना, तुमच्या येण्यामुळे उत्साह वाढतो. तुम्ही सगळे पण वेळेत आलात, तुम्हाला सर्वांना पण सादर प्रणाम. रेकॉर्डिंग जे ऐकतात त्यांना पण सादर प्रणाम. पण मला नेहमी वाटतं की प्रत्यक्षात येणं वेगळं असतं. तर आहे ना, आपण आज 18वा अध्याय आपण पूर्ण करणार गीता. तर मी विसरेन नंतर. तर पूजा माताजी आज येणार आहेत. तुम्ही सगळे आपला क्लास कंप्लीट झाल्यावर थांबा, म्हणजे पूजा माताजींशी भेटाल तुम्ही. मग त्याच्यानंतर क्विज पूर्ण करा, सर्टिफिकेट डाउनलोड करून घ्या. काही प्रॉब्लेम आलं तर जिथे प्रॉब्लेम येतोय त्याचे स्क्रीनशॉट काढून रेश्मा माताजींना पाठवा. पुढचं माताजी तुम्हाला काय ते सांगतील. ते झालं. लेवल 2च्या सगळी सूचना तुम्हाला येतील, तुम्ही फक्त ग्रुप जॉईन करा किंवा त्या पुढच्या सूचना येतील त्याप्रमाणे करा. मग त्याच्यानंतर आहे ना, आमचं काम म्हणजे माझी तर काय पात्रता नाही की उठून तुम्हाला गीता वगैरे शिकवावी. जे वरिष्ठ आणि गुरूंकडून शिकले ते तुम्हाला जशाच्या तसं, एक पोस्टमनची ड्युटी केलेली आहे. ह्यात माझ्या मनाचं वगैरे काही घातलं नाही. जे वरिष्ठ आणि जे प्रमाणित आहे, जे प्रगत भक्त आमचे टीचर ह्यांच्याकडून शिकले ते जसंच्या तसं तुम्हाला शुद्ध स्वरूपात देण्याचा प्रयत्न केला. तर आमचं काम आहे तुम्हाला कृष्ण भावना देणं. संघटनेचंच नाव आहे आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघटना. तो 3ऱ्या आणि 5व्या अध्यायातला जो अकर्म, हे ज्या कर्माची आपल्याला बंधनं लागत नाहीत, ते कृष्ण भावनाभावित जीवन देणं हेच आमचं तुम्हाला ध्येय आहे. बाकी दुसरं काही देण्याची आमची हे नाही पात्रता. मग त्याच्यानंतर आहे ना, हा एक समुद्र आहे. गीता म्हणजे त्याच्या काठावर आणून सोडलेलं आहे. तर तुम्ही आता त्या समुद्रात उतरा आणि ज्ञानाचे वेगवेगळे मोती स्वतः मिळवा.
इस्कॉन कधीच कुठले चमत्कार करतं, म्हणजे तुम्ही कुठल्याच मंदिरात गेला तिथे तुम्हाला असं नाही भेटणार की आम्ही चमत्कार करतो. हं? आम्ही फक्त कृष्ण भावना भगवंतांशी जोडू शकतो, एवढंच आमचं ध्येय आहे. बाकी जे करायचंय ते तुम्ही अनुभवा. हा भक्तीचा मार्ग किती सुंदरचा आहे. आणि अजून एक, आपण हा शेवटचा अध्याय, कृष्णाने लक्षात ठेवायचं इथे, अर्जुनाच्या वाटणीचं युद्ध नाही लढले, कृष्णाने त्याला ज्ञान दिलं. आणि आपण ते मराठी भक्तिगीत आठवा की, मागतो मी पांडुरंगा फक्त एक दान, मिळे जेणे मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. हा, तिथे त्यांनी काय मागितलंय? ज्ञान मागितलंय. तर आपल्याला हे ज्ञान मिळवून त्याच्यावर जे चालायचंय ते तुम्हाला चालायचं. तर चालेल. माताजी, आजचा अध्याय मोक्ष संन्यास योग आहे, गीतेचा निष्कर्ष. माताजी घ्या पुढे. हा जो अध्याय आहे ना, ह्यात जे सांगितलंय हे बऱ्यापैकी आपण सगळं आधी शिकलेलो आहे. हा, राधा गोविंदांना प्रणाम करा, त्यांचे आशीर्वाद घ्या. हा माताजी पुढे चला. प्रभुपाद स्वामींना प्रणाम करूया. आणि तुम्हाला कधीही वाटलं ना की आपल्याला मार्ग सुचत नाही काय, तर गुरूंची आठवण काढा, गुरूंची स्मरण करा, जप करा, कृष्णांशी सांगा त्यांना की आम्हाला असा प्रॉब्लेम आहे वगैरे. हा, मार्गदर्शन घ्या. जीवनात हतबल होऊ नका कधी. तर हा जो आज कालचा अध्याय होता ना, शास्त्रविधी उत्सृज्य, म्हणजे शास्त्रविधींना सोडून मनाच्या मर्जीने जे कोण जे काय अनधिकृत उपासना करतात त्याची अर्जुनाने चौकशी केली. मग कृष्णाने काय सांगितलं की ह्या ज्या श्रद्धा असतात ना, ह्या तुमच्या स्वभावाप्रमाणे 3 प्रकारच्या असतात. मग ते आपण डिटेल पाहिलं. मग त्याप्रमाणे तुमचं अन्न, आता लक्षात ठेवा की आपण अन्न आहे ना, हे जरा ताजं खावं, फ्रीजला शिळ्याचं कपाट करू नका. आणि सुंदर सुंदर पदार्थ, खूप छान, आता युट्यूबमुळे वगैरे आपण छानसे पदार्थ बनवू शकतो. अवश्य हाताने बनवा, भगवंतांना पण अर्पण करा. 56 भोग खाणारे भगवंत आहेत आपले. ओके. मग त्याच्यानंतर यज्ञ पण, तप, दान, हे सगळं तुम्ही ज्या गुणांच्या प्रभावाखाली असता त्याप्रमाणे करत असता. मग ओम तत्सत ह्याचा आपण अर्थ बघितला. ओके. माताजी आता पुढे घे. आता हा जो आजचा अध्याय आहे ना, हा तुम्हाला ना कर्म योगाद्वारे बंधनातून मुक्तता हे शिकवतो. म्हणजे की त्याग काय आहे, हा संन्यास काय आहे हे सांगतो. आणि तो योग्य कुठला, आपण भगवंतांकडे कसं जायचं त्याने हे सांगतो. मग कुठलंही कर्म करायला तुम्हाला 5 गोष्टींची आवश्यकता असते. ओके. मग ते 5 घटक सांगितलेले आहेत की कुठलेही कर्म करायला ना 5 घटक कोणते, त्याशिवाय आपण ते कर्म नाही करू शकत. मग त्याच्यानंतर परत एकदा कृष्णाने ना 3 गुण आपलं सगळं कसं नियंत्रित करतात, म्हणजे आपण करता आहोत, कर्म करणारा करता. मग हा करता सुद्धा, त्याची बुद्धी, असं बरंच काही, हे सगळं कसं त्या त्रिगुणांनी कंट्रोल केलेलं असतं, हे परत आज जरा बघणार आहोत. हा, मग वर्णाश्रम पद्धतीचं ध्येय काय आहे, हा, की आपण एकदा 14व्या अध्यायात बघितलेलो आहे आणि आताही आपण बघणार. मग त्याच्यानंतर ब्रह्मस्तरावरचं गोपनीय ज्ञान कृष्णाने सांगितलंय, पाहू आपण ते. मग शुद्ध भक्ती, कृष्ण भावनेत वावरणं. कृष्ण अर्जुनाला सांगतात की सर्व धर्मान परित्यज्य, ते पण बघू आपण. आणि निष्कर्ष इथं जो आता मला तुम्ही सांगा की आपण पहिल्या अध्यायात बघितलं होतं, ही गीता जसं कृष्ण अर्जुनाला सांगतायत, एक श्रोता आणि वक्ता हे आहेत. ओके. आणि अजून एक आहे बॅकग्राऊंडला, ती कोण आहेत सांगा? संजय आहेत, धृतराष्ट्रांना सांगणारे. हा. तर हे धृतराष्ट्राने संजयने काढलेला निष्कर्ष आहे. यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धर. हा, तो बघू त्यांचा निष्कर्ष काय. आणि बघू आपण, मी तुम्हाला पहिल्या अध्यायात सांगितलेलं की का संजय बदलले, अर्जुन तर म्हणजे अर्जुनात चेंज झाला, संजय मध्ये चेंज झाला, पण धृतराष्ट्र आपल्याला महाभारत तर माहित आहे ते तिथंच करायले, तेही बघू आपण. माताजी घ्या पुढे, वाचा माताजी. हरे कृष्ण.
संन्यासस्य महाबाहो तत्त्वमिच्छामि वेदितुम् त्यागस्य च ऋषिकेश पृथक् केशिनिषूदन. अर्जुन म्हणाला, हे महाबाहो ऋषिकेश, हे केशिनिषूदन, मला त्याग आणि संन्यासाचे तत्व जाणण्याची इच्छा आहे. हरे कृष्ण. तर कृष्ण आज ह्या पण अध्यायाची सुरुवात अर्जुनाच्या प्रश्नानेच झालेली आहे. तर एक मिनिट, अर्जुन काय म्हणतोय बघा तिथे, की मला त्याग आणि संन्यास ह्यातला फरक तत्व जाणायचंय. ओके, मग तो काय म्हणतोय बघा, ऋषिकेश, हा काय मारतोय ऋषिकेश. तर ऋषिकेश म्हणजे कोण, तर इंद्रियांचे स्वामी. आणि आता तो इतका 18व्या अध्यायापर्यंत आलेला आहे, त्याने आता जाणलेलं आहे की ही जी आपली सगळी इंद्रिय आहेत ना, ह्याचे मूळ स्वामी कोण आहेत, तर कृष्ण आहेत. आता कसं असतं, तुम्हाला एखादं हे शिकायचंय, खेळ शिकायचंय, क्रिकेट शिकायचंय, तर तुम्ही ग्राउंडवर एखादं त्याचे टीचर लावणार, म्हणजे जे कोच म्हणू आपण. किंवा एखादं वाद्य शिकायचंय, तर त्या वाद्यामधले जे विशारद आहेत, गायन शिकायचंय, नृत्य शिकायचंय, तर त्या कलेमधले जे विशारद आहेत, शिक्षक आहेत, अशांकडे तुम्ही जाणार, तर तुम्हाला ते व्यवस्थित शिकता येणार. मग आता ही जी आपली इंद्रिय आहेत ना, ही ह्याचे स्वामी कोण आहेत, कृष्ण. म्हणून तो हाक मारतोय की ही जी आता माझी इंद्रिय आहेत ना, ही तुमच्यामध्ये जोडलेली असू दे, कारण ते इंद्रियांचे स्वामी आहेत. मग स्वामींशीच जोडलेली असली तर ती इकडे तिकडे धावणार नाही. आणि कृष्ण आहेतच तसे, त्यांचे सर्वाकर्षक आहे, त्या आनंदाचा उगम आहे. एकदा आपली इंद्रिय, तुम्ही कृष्ण नामाची गोडी चाखली ना, की आपल्याला म्हणजे इंद्रियांना उच्च आनंद एकदा मिळाले की निम्न प्रतीच्या आनंदाकडे ती जातच नाहीत. मग त्याच्यानंतर केशिनिषूदन, तो शेजारी काळा घोडा दिसतोय का, तो राक्षस आलेला ना ह्याच्या कृष्णानेच त्याला मारलं होतं, म्हणून केशी नावाचा राक्षस होता तो. तर त्याला म्हणून म्हणतात केशिनिषूदन, केशी राक्षसाला ज्याचा वध केला त्यांना. मग ना, तो जो घोडा आहे ना, तो तुम्हाला थोडा आकाराने मोठा दिसत असेल बघा. तसं आपल्या मनातल्या शंका असतात, सतत शंका. तर झालं, आता अर्जुनाला पण होते, प्रश्न होते, कारण देत होता. आपल्याला जाणवतं की अर्जुन कारण देत होता, मला युद्ध करायचं नाहीये म्हणून. पण आता ते सगळं त्याने बाजूला केलेलं आहे. त्याला आता नकोय, त्याला कृष्णांबरोबर नातं कळलंय आणि तो त्यात स्थिर झालाय. त्यामुळे तो आता केशिनिषूदन म्हणून हाक मारतोय, म्हणजे ह्या जे माझ्या पण हृदयामध्ये ह्या ज्या शंका उठतायत ना, त्याचा जसा वध केला तशा ह्या शंका पण दूर करून टाका. आणि त्या ऑलरेडी झालेल्याच आहेत, म्हणून केशिनिषूदन म्हणतो. मला त्याग आणि संन्यासाचे तत्व जाणण्याची इच्छा. बघूया आता, माताजी घ्या पुढे. त्याग कशाला म्हणायचा, संन्यास कशाला म्हणायचा? हरे कृष्ण. काम्याणां कर्मणां न्यासं संन्यासं कवयो विदुः सर्वकर्म फलत्यागं प्राहुस्त्यागं विचक्षणा. श्री भगवान म्हणाले, भौतिक इच्छांवर आधारलेल्या कर्माच्या त्यागाला विद्वज्जन संन्यास असे म्हणतात आणि सर्व कार्यांच्या फळाचा त्याग करणाऱ्याला बुद्धिमान लोक त्याग असे म्हणतात. हरे कृष्ण. तर तुम्ही जे आहे ना, संन्यास कसं म्हणतात, ज्या कशाला म्हणतात माहित आहे, की मी कुठलंही भौतिक कर्म करणार नाही, नोकरी करणार नाही, कारण मला पैसे नकोय. किंवा मी ह्या समाजापासून वेगळा राहीन, मला नाही समाजाशी हे करायचं, काही देणं घेणं वगैरे ठेवायचं. ही सगळी भौतिक बंधनं आहेत, म्हणजे हे नातेसंबंध वगैरे, मला माझा त्यात वेळ नाही घालवायचा असं. तर संन्यास हा कसा असतो, तुम्ही भौतिक कर्मांचा त्याग करायचा असतो, पण ह्याचा बिलकुल अर्थ असा नाही की तुम्ही तुमचा जप किंवा तुम्ही ज्या गुरु शिष्य परंपरेत आहात तिथले जे काही नियम आहे, म्हणजे गुरुनी सांगितलेले मार्ग आहेत, त्यावर तुम्ही चालायलाच हवं, ती कर्म करायलाच हवी. पुन्हा भक्तीच्या प्रचार प्रसारासाठीची कर्म, ही सगळी त्यांनी लिखाण, ग्रंथांचं वाचन, ही सगळी कर्म करायची असतात. त्याचा संन्यास घ्यायचा असा संन्यासाचा अर्थ नाहीये. आणि भौतिक इच्छांवरची, इंद्रिय सुखांच्या मागे जायचं नाही. आणि त्याग कशाला म्हणतात सांगा?
तुम्ही जेव्हा तुमच्या कर्मफळाचा त्याग करता, म्हणजे मग प्रत्येकालाच तर संन्यास घेणं शक्य नसतं ना. मग तुम्ही कृष्ण भावना भावित जीवन करताय. तुम्ही जे कर्म करताय ते भगवंतांना समर्पित करू नये आणि जोडलेले आहात. ही कृष्णा तुझी कृपा आहे. तर ह्याला म्हणायचं त्याग. हं? हा. माताजी पुढची स्लाईड घ्या. हरे कृष्ण. त्याज्यं दोषवदित्येके कर्म प्राहुर्मनीषिणः यज्ञदान तप कर्म न त्याज्यमिति चापरे. काही विद्वज्जन घोषित करतात की सर्व प्रकारच्या सकाम कर्मांना दोषपूर्ण समजून त्यागले पाहिजे. म्हणून इतर विचारवंतांचे असे म्हणणे आहे, यज्ञ, दान, तप अशा कर्मांचा कधीही त्याग करू नये. हरे कृष्ण. हा आता बघा कृष्ण काय सांगतायत की सगळ्या प्रकारच्या सकाम कर्मांचा त्याग केला पाहिजे असं काही जण म्हणतायत. पण कृष्ण काय सांगतायत बघा. परंतु इतर विचारवंतांचे म्हणणे असे आहे की यज्ञ, दान, तप या कर्मांचा, अशा कर्मांचा कधीही त्याग करू नये. हा, लक्षात ठेवायचं. आणि का ते पुढे कृष्णाने सांगितलंय म्हणजे आपण पण लक्षात ठेवा की यज्ञ, दान आणि तप हे आपण कधीही हे त्याग करू नाही शकत. आता कलियुगाचा यज्ञ कोणता आहे? हरिनाम जप. हा, तर आपण आपलं कर्तव्य म्हणून करायचंय. ओके, या जप वगैरे. त्याच्यानंतर दान. दान हे तुम्ही ज्या प्रकारे आता ना असं आपल्या पूर्वजांनी किती किती पाणपोया, धर्मशाळा वगैरे बांधली होती. ते काय तिथे जाऊन राहिले की रोज पाणी पिलं, पण केलं होतं की कोणाला तरी मदत होईल. हं? तर तुम्ही पण जिथे झाडं लावू शकता तुमच्या सोसायटीज मध्ये, बरं सोसायटी वगैरे राहू दे, घरात सुद्धा आपण छोट्या छोट्या गोष्टींनी भगवंतांशी जोडून घ्या. जरा नर्सरीत न्या मुलांना, स्वतः जा. घरातच जरा ही मिरची, टोमॅटो अशी छोटी छोटी रोपं येतात घरात. त्याच्या हर एक गोष्टीने आपण हे सगळं करू शकतो. तर यज्ञ, दान आणि तप. आता तप आपली जी भक्तीची 4 नियामक तत्व सांगितली आहेत ती तरी जीवनात पाळण्याचा प्रयत्न करा. तिथून सुरुवात करा, बाकी पुढे बघू. पण यज्ञ, दान, तप ह्या 3 गोष्टींचा कधी त्याग करायचा नाही. माताजी घ्या पुढे. का ते ऐका आता. हरे कृष्ण. यज्ञ, दान, तप कर्म न त्याज्यं कार्यमेव तत्. यज्ञो दानं तपश्चैव पावनानि मनीषिणाम्. यज्ञ, दान, तप या स्वरूपाच्या कर्मांचा त्याग करू नये. ती कर्मे केलीच पाहिजे. यज्ञ, दान आणि तप ही कर्मे तर महात्म्यांना देखील पवित्र करतात. हरे कृष्ण. कळलं? कारण ह्या कृष्ण काय सांगतायत ह्या 5व्या श्लोकात की ह्या कर्मांचा कधी त्याग करू नये. ती महात्म्यांना पवित्र करतात, म्हणजे आपल्याला शुद्ध करत असतात ती. म्हणजे जर का जे महात्मे आहेत, महात्म्यांच्या व्याख्या आपण आधीच बघितलेल्या आहेत. जे महात्मे आहेत, भगवंतांचे शुद्ध भक्त असतात ते, त्यांना पवित्र करतात. त्यांना त्याची गरज आहे, मग आपल्याला नाहीये का सांगा. त्यामुळे आपण पण जीवनामध्ये ह्या 3 गोष्टींचा कधीही त्याग करू नये. आपल्या परीने जसं जमेल तसं करत राहायला पाहिजे. इथे ना दक्ष प्रजापती दाखवलेत बघा. ही गोष्ट आपल्याला सगळ्यांना माहित आहे. रामायणाच्या सुरुवातीला पण डिटेलमध्ये आहे बघा. तर हे जे दक्ष प्रजापती असतात ना, हे एक म्हणजे आता ते कसे प्रजापती असतात. मग होतं काय, ही सती असते ना, तिचे वडील असतात. आणि एकदा एक आता पूर्ण गोष्ट नाही सांगत, पण सुरुवात सांगते की म्हणजे पास्ट मध्ये सांगते. मग होतं काय, ते शिवजी एकदा त्या सभा असते त्याच्यामध्ये दक्ष प्रजापती येतात आणि सगळीच जण असतात, सगळे उठून उभे राहतात, पण आपले भोलेनाथ उठून उभे राहत नाही. मग तो त्यांचा फार मोठा अपमान वाटतो. आता तत्वतः जर का आपण बघायला गेलो तर शंकर हे दक्ष प्रजापतींपेक्षा कितीतरी उच्च स्थानावर आहेत. हा, तत्वतः बघायला गेलात. पण अहंकार जेव्हा माणसामध्ये येतो ना, तेव्हा मी मला असं वाटतं. मग ना त्यामुळे तेवढंच दिसतं, बाकीची सगळी सभा उठून उभी राहिलीये ते दिसत नाही. मग खूप विचित्र विचित्र बोलतो, हा माझा जावई असा वगैरे. खूप भर सभेत अपमान करतात. तरी पण आपले शंकर हे
ऋषिकेश, त्यांची नावं बघा, सॉरी ऋषिकेश नाही, आशुतोष, म्हणजे आशुतोष इथे संबंध नाही, पण अतिशय छोट्याशा भक्तीने पण प्रसन्न होतात आणि भोळे शंकर आहेत. तर ना ते आपल्या पत्नीला ना ह्यातला एकही शब्द येऊन सांगत नाहीत. आद्य वैष्णव आहेत हा, लक्षात ठेवा शंकर. आणि आपण छोटस जरी झालं तरी घरी जाऊन सांगत बसतो, असं माझ्याबरोबर झालं म्हणजे अपमान झाला तर. एवढा सगळा होऊन एका शब्दाने पण ते सतीला सांगत नाहीत. मग होतं काय माहितीये, हे तो दक्ष प्रजापती असतात ना, एवढं करून पण मन शांत बसत नाही. एका यज्ञाचं प्रयोजन करतात. हा, यज्ञाचं सगळ्यांना आमंत्रण देतात, फक्त शंकरांना देत नाहीत. आता त्यांचं पण स्थान असतं शंकरांचं कुठल्याही यज्ञामध्ये, ते त्यांना द्यायला हवा तो यज्ञ स्थान. आपण देवी देवतांना बोलावतो ना, तसं शंकरांचं पण सेपरेट असतं. ते तर सोडा, आमंत्रणच देत नाही. म्हणजे हे कैलासावर असतात आणि आकाशातून हे जात असतात विमानं वगैरे. मग सती चौकशी करते थांबून की आज खूपच विमानं वगैरे चालली आहेत. तर मग आपल्यासारखेच असे ते देवी देवता वगैरे तसे तयार होऊन आणि जात असतात. मग ते म्हणतात की तुझ्याच तर वडिलांकडे मोठा यज्ञ आहे, तिकडे चाललोय. ती निघून जातात. आणि कोणतरी एक जण म्हणतं पण तुला नाही बोलवलं. मग सती तोच विचार करत असते, मला नाही बोलवलं. मग पतिदेवांशी बोलत असते. ते म्हणतात ठीक आहे, विसरले असतील. तर मग म्हणते तुम्हाला माहित नाही का की गुरु, माता पिता ह्यांच्या घरी जायला आमंत्रणाची वाट बघायची नाही. तर शंकर सांगतात की हो, वाट बघायची नाही, पण चुकून विसरले असले तर, मुद्दाम बोलावलं नसलं तर नव्हे. पण सती काय ऐकण्याच्या मूड मध्ये नसते. मग शेवटी ते तुम्ही कथाच वाचा. फायनली शंकर म्हणतात की जा तू, तुम्ही पण चला म्हणते. ते म्हणतात मी नाही येणार. नंदीला बरोबर देतात, सती तिथे जाते. ते सगळा एवढा मोठा तो म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, ते सगळं एवढं मोठं काय आयोजन बघून ना सतीला आश्चर्य वाटतं की कसं काय बुवा आपल्याला विसरले असतील. मग वडील तर बघतच नाहीत. मग आईकडे जाते. आई मात्र सगळं सांगते की तुझ्या यजमानांचा असा अपमान केला आणि तेच डोक्यात धरून वगैरे सगळं. मग सतीला इतकं वाईट वाटतं आणि त्या पतिव्रता नारी, तिला ते सहन होत नाही नवऱ्याचा इतका अपमान. आणि तिथेच योग अग्नीमध्ये स्वतःला भस्म करून घेतात. आणि त्याच्या आधी म्हणतात की ज्यांनी म्हणजे बघितलं माझ्या पतीचा अपमान होताना, त्याला प्रोत्साहन दिलं, त्या प्रत्येकाला त्याची शिक्षा मिळणार आणि पुढच्या जन्मी तेच पती मिळू देत म्हणून सांगून योग अग्नीमध्ये भस्म करते. मग नंदी हे जाऊन शिवजींना सांगतात. मग तिथे तो काय बरं तो प्रकट होतो, वीरभद्र. सगळा यज्ञाचा विध्वंस, शंकर त्या ह्याचं डोकं छाटतात, दक्ष प्रजापतींचं. आणि हे सगळं आपल्याला माहित आहे. मग ती पण तुम्हाला 15.15 मध्ये सांगितलेलं बघा की प्रभुपाद स्वामींनी सांगितलेलं आहे की इथं बकरा कुणाचे ते डोकं लावतात शंकर, आणि दक्ष प्रजापतींच्या सगळं लक्षात येतं. म्हणजे काय होतं, ब्रह्मा येतात आणि सांगतात की कुठलाही यज्ञ हा तुम्ही एकदा सुरू केलाय तर तो पूर्ण व्हायला हवा, त्यामुळे हा पूर्ण करा. मग ती पुन्हा होतं तसं सगळी जागा पवित्र करतात. मग शंकर त्यांना ते डोकं लावतात आणि मग ते दक्ष प्रजापती यज्ञ पुरा करतात. आणि म्हणजे शंकरांचा अपमान झालेला असतो ना, म्हणून प्रायश्चित्त म्हणून काशीमध्ये ओम नमः शिवायचा जप करत उरलेलं आयुष्य घालवतात. तर प्रभुपाद स्वामींनी सांगितलेलं आहे की हे सगळं आपण डोक्याशी जोडतो, म्हणजे मेंदूशी जोडतो, स्मृती विस्मृती ज्ञान. पण इथं आता त्यांचं डोकं तर दुसरं लावलं तरी पण त्यांचं सगळं होतं लक्षात. तो 15.15 श्लोक आहे का नंतर हा वाचा वगैरे. मग जरा सायंटिस्टनी ह्यात रिसर्च करायला पाहिजे, कारण कृष्ण म्हणतात मी हृदयात राहतो आणि माझ्यापासून हे सगळं उत्पन्न होतं. ओके. मग त्याच्यानंतर आहे ना, इथं ना त्या गोष्ट आपण का ऐकली आहे, कुठल्याही यज्ञ, दान आणि तप ह्याचा त्याग करायचा नाही. पण तुम्ही जे काय करताय ना, जप किंवा कायही यज्ञ, ह्याचं ध्येय ही भगवंतांची संतुष्टी, समाज कल्याण, शांतता हे असायला हवं, ना की कुणाला तुच्छ लेखणे. हा, मग ती होलिका पण बसलीच होती. तिला पण एक वरदान होतं बघा, सिद्धी वगैरे असल्यानं तर त्याचा त्रास द्यायला वापर करायचा नाही. तुमच्याकडे आता ती होलिका ध्रुव बाळाला, सॉरी प्रल्हाद महाराजांना ह्याच्यात होळीमध्ये म्हणजे अग्नीमध्ये घेऊन हे करते ना, बसते.
आणि होतं काय, प्रल्हाद महाराज व्यवस्थित राहतात आणि होलिका जळते. का? तर ह्या शक्तींचा समाजाला त्रास द्यायला उपयोग करायचा नसतो. पण ठीक आहे, लक्षात ठेवा की ह्यांचा आपण कधी बाजारही करायचा नाही. इतके जॉब करते भगवंता हे कर वगैरे, ते आनंदासाठी करा. आणि त्याग पण करू नका. माताजी घ्या पुढे. हरे कृष्ण. एतान्यपि तु कर्माणि संगम त्यक्त्वा फलानि च कर्तव्यानिति मे पार्थ निश्चितं मतमुत्तमम्. ही सर्व कर्मे कोणत्याही प्रकारची आसक्ती किंवा फळाची अपेक्षेविना केली पाहिजेत. हे पार्थ, ही सर्व कर्मे कर्तव्य बुद्धीने केली पाहिजेत. हे माझे अंतिम मत आहे. हरे कृष्ण. हा, तर हे यज्ञ, तप, दान हे तुम्ही कर्तव्य बुद्धीने करा. कोणाला मदत केलात तर ते म्हणजे ते काढून नका दाखवू. हा, हे कर्तव्य आहे, तुमच्याकडे आहे क्षमता म्हणून केलात. ते दोघं बघा, ते वासरू आहे की बकरीचं पिल्लू असं काहीतरी, ते पाण्यात पडले तर बघा ती वाचवतायत त्याला. हा, मदत आपण मदत इथे महिने करायला हवं. त्याच्यामध्ये ना फळाची अपेक्षा, आसक्ती ठेवू नका. ओके. हा, माताजी पुढची स्लाइड घ्या. हरे कृष्ण. हे महाभाऊ अर्जुन, वेदांतानुसार सर्व कर्मांच्या सिद्धीची 5 कारणे आहेत. ती कारणे माझ्याकडून समजून घे. कर्माचे स्थान म्हणजे शरीर, कर्ता, विभिन्न इंद्रिये, अनेक प्रकारचे प्रयत्न आणि शेवटी परमात्मा, हीच ती 5 कारणे होत. हरे कृष्ण. ओके. हा, मी जरासं आपला विषय निघाला नाही ह्यावेळेस ना. ह्या स्लाइड्स आमच्या थोड्या नवीन आहेत, त्यावेळी एक ती स्लाइड आहे ती मिस झाली, जी आदर्श गृहस्थ म्हणजे पती पत्नी असतात, त्यांची मुलं अशी कीर्तन करताना त्या आदर्श कुटुंब आहे. की तुम्ही गृहस्थ आहात ना, तर गृहस्थांचं हे कर्तव्य आहे की तुम्ही तुमच्या कुटुंबाला भगवत भक्तीमध्ये जोडणं. हा, तर मुलं जन्माला घातलाय तर तुम्ही ते करणं हे तुमचं आद्य कर्तव्य असतं. आदर्श गृहस्थ कोण आहेत? तर शंकर हे आदर्श गृहस्थ आहेत. ते म्हणजे तुम्ही मिस नाही व्हायला पाहिजे आपल्याकडून ते, त्यामुळे सांगते. तर कसं आहे ना, शंकरांचं कुटुंब बघा का, आद्य वैष्णव आहेत. हा, की नद्यांमध्ये सर्वात पवित्र गंगा, देवतांमध्ये सर्वात महान कोण? विष्णू आहेत. पुराणांमध्ये भागवतम पवित्र आहे सर्वात. तसं वैष्णवांमध्ये वैष्णवानाम यथा शंभो, शंकर आद्य वैष्णव आहेत. आणि ते जेव्हा कधी शांतपणे आपल्याला समाधीतच दिसतात बघा, तर ते भगवंतांवर ध्यान करत असतात आणि हजारो वर्षांच्या समाधीत असतात. काहीतरी आनंद मिळत असेल ना त्यांना त्या समाधीमध्ये भगवंतांशी जोडल्यामुळे, पण नेहमी ते ध्यान करत असतात भगवंतांचं. तर आहे ना, आता त्यांच्या कुटुंबात कधी कलह होत नाही. म्हणजे कसं आहे लक्षात घ्या तुम्ही, शंकर आहेत हे म्हणजे प्रलयाचे देवता. माता भवानी आहेत, त्या इथल्या ऍडमिनिस्ट्रेटिव्ह हेड आहेत. मी सांगितलं ना, हे देवी जगत आहे. मग त्याच्यानंतर गणेश, गणाधीश. आणि तुम्ही बघितलं की कुठलंही कार्य करताना आद्य पूजेचा मान आहे. विघ्नहर्ता आहेत. झालं. कार्तिकेय, तर त्यांना देवतांचे सेनापती आहेत आणि कार्तिकेयांचं स्वतःचं पण खूप मोठं हे आहे, स्कंद पुराणच आहे. तर ही असं कुटुंब आहे. हा, आता ह्या कुटुंबात विरोधाभास किती आहेत बघा. म्हणजे शंकरांच्या गळ्यात एक साप असतो, त्यांचं वाहन नंदी. पार्वतीचं वाहन सिंह. इकडे गणपतींचा उंदीर, इकडे कार्तिकेयांचा मोर. आता मोर असा म्हणतो का कधी शिवजींच्या गळ्यातल्या नागाला मी तुला खातो, किंवा त्यांचा सिंह म्हणतो का नंदीला मी तुला बघतोच, किंवा हा आता उंदीर आहे, हा तो नाग म्हणतो का की मी आता ह्या उंदराला धरायला लावतो. त्यामुळे मालकांमध्ये पण कलह होऊच शकतात. तर प्रत्येकाची वाहन आहेत, लाडके आहेत त्यांचे ते. तर हे का आहे? त्या गृहकलह का नाहीये त्या कुटुंबामध्ये? तर त्या कुटुंबामध्ये हरिकथा आहे. तुम्ही कुठल्याही श्रीमद भागवतम, रामायण, पुराण त्याच्या मुळात गेलात ना, तर तुम्हाला शंकर पार्वतीला ती कथा सांगतायत असंच मिळणार. भागवतम पण शंकर पार्वतीला सांगतायत. आणि आपले जे सुखदेव गोस्वामी आपण म्हणतो ना, ज्यांनी परीक्षित महाराजांना सांगितली
ते तेव्हा पोपट असतात आणि तेच ऐकत असतात शंकरांकडून पार्वतीला सांगताना भागवतम असं. तर त्यामुळे त्या कुटुंबामध्ये हरिकथा हरिनाम आहेत आणि ते सगळेजण शुद्ध भक्त आहेत. त्यामुळे त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा कलही नाही, की ते एकदम चांगल्या पॉवरफुल ठिकाणांवर आहेत आणि एवढे विरोधाभास असून सुद्धा एकदम आदर्श गृहस्थ आहेत शंकर. त्यामुळे तुम्हाला कधी आदर्श गृहस्थ कोण तर शंकर पार्वती आहेत. आपण ते आणि आद्य वैष्णव आहे. तर ओके, मला हे आपलं ना 18 दिवसाच्या क्लासमध्ये सांगतो आम्ही, पण ते माझ्याकडनं मिस झालेलं आता. हा, आता हा जो माताजी प्लीज परत एकदा वाचा तुम्ही. हरे कृष्ण. हे महाभाऊ अर्जुन, वेदांतानुसार सर्व कर्मांच्या सिद्धीची 5 कारणे आहेत. ती कारणे माझ्याकडून समजून घे. कर्माचे स्थान म्हणजे शरीर, कर्ता, विभिन्न इंद्रिये, अनेक प्रकारचे प्रयत्न आणि शेवटी परमात्मा ही ती 5 कारणे होत. हरे कृष्ण. हा, आता ना इथे कृष्ण काय सांगतायत बघा. आपण इथे जी कर्म करतो ना ती 5 घटकांमुळे बनतं. हा, इथे आता त्यांनी ना कपड्याचं दुकान चालवणारी एक स्त्रीचं उदाहरण घेतलंय, ते बघू आपण. तर तुम्हाला ना एक हे पाहिजे स्थान. हा, की आता तिचं ते दुकान आहे बघा, की ज्यामध्ये तिचं साड्या ड्रेस मटेरियल वगैरे आहेत. तर कर्म करायचं एक स्थान लागणार. हा, मग तो करता लागणार. म्हणजे शरीर पण लागणारच सोडा आणि करता पण लागणार. ती आहे बघा तिथं प्रत्यक्षात. हा, एक सेल्स गर्ल आहे. मग विभिन्न इंद्रिय लागणार, की ती इंद्रिय वापरून ती त्या घड्या उघडून दाखवेल. मग त्यांचं ग्राहक गेलं की त्या पुन्हा घडी घालून ठेवायच्या वगैरे असं सगळं. हा, तर ह्यासाठी तुम्हाला विभिन्न इंद्रिय लागणार. मग त्याच्यानंतर लागणार प्रयत्न, की ते कुठे स्वस्त मिळतात तिथनं जाऊन आणायचं. वेगवेगळ्या व्हरायटीची आणायची. मग कधी खूप ऑफर वगैरे ठेवायच्या, सेल ठेवायचे, असं नाना प्रकारचे प्रयत्न, ऍडव्हर्टाईज करायची. हा, आणि शेवटी परमात्मा, की परमात्म्याची संमती हवी. ह्या 5 घटकांनी आपण कुठलंही कर्म करू शकतो. मग आता तुम्ही म्हणाल 5 आहेत तर 20-20% धरू, असं नाहीये. उरलेले म्हणजे शरीर किंवा स्थान, कर्ता, विभिन्न इंद्रिय आणि प्रयत्न हे 100% जरी असले तरी भगवंताची जर का इच्छा म्हणजे परवानगी नसेल तर आपण काहीही करू शकत नाही. हं? भगवंतांच्या परवानगीशिवाय आपण इथे नाही करू शकणार. ते 20-20% पाहिजे तसं नाही, 100% भगवंतांची परवानगी हवी. मग आता ह्याच्यामध्ये पुन्हा असं नाही म्हणू शकत आपण की कर्म करायला जर का हे आवश्यक आहे भगवंतांची परवानगी, तर मग आम्ही वाईट कर्म करतो ती पण भगवंतांच्या परवानगीनेच का, असे चुकीचे अर्थ काढू नका. तुम्ही गाय किंवा म्हैस आपण एखाद्या झाडाला काठी म्हणजे ते बांधलेली असते बघा, पण ती जी दोरी असते ना त्या दोरीची जी धरू आपण ती त्रिज्या आहे. तर त्या एका ठराविक वर्तुळात तो प्राणी फिरू शकतो, गाय म्हैस. हा, ते तसं आपल्याला पण आहे. इथे आपल्याला देवानी पाठवून दिलंय भगवंतानी आणि एक मर्यादित स्वातंत्र्य दिलेलं आहे. नाही तर काय उपयोग होता ना सगळंच ते करणार. ओके, तर त्या मर्यादित स्वातंत्र्याचा उपयोग तुम्ही तुमच्या कशासाठी करताय ह्याला तुम्ही पूर्ण जबाबदार असता. ज्याचे त्याचे हाती आहे कर्तव्याचे माप. ओके, तर ते ज्याच्या त्याच्या हाती आहे त्यासाठी तुम्ही भगवंताला जबाबदार धरू शकत नाही. पण मी करतो, मी करता आहे, मी भोगता होणार ह्याच्यामध्ये अडकून पडू नका. कारण त्यांच्या परवानगीशिवाय इथे गवताचं पातं पण हलणार नाही. तर तुम्ही स्वतःच उदाहरण मीच सांगते. हल्लीच गेल्या महिन्यात माझी कंबर म्हणजे इतकी दुखली, सडनलीच मसल पेन झाली आणि 2-3 दिवस पुरं झोपूनच अक्षरशः राहायला लागलं. सगळं तसंच होतं. मी पण तशीच होती, आजूबाजूची घरातली माणसं सगळं तसं होतं. तेव्हा मला हा श्लोक आठवलेला की भगवंतांच्या परवानगीशिवाय इथे आपण खरंच गवताचं पातं पण नाही हलवू शकत. तो आपले अहंकार असतो की मी करता, मी भोगता. हा, इथे त्यांच्या परवानगीशिवाय काहीही होणार नाही. हा, मग त्याची पुढची स्लाइड घ्या. हा, इथे ना त्यांनी दुसरं उदाहरण दिलं. आपण बरेचदा पाहतो. परत एकदा क्लिक करा म्हणजे तिथे ती बिल्डिंग बांधताना दाखवली आहे त्यांनी.
हा आता ना बरेचदा तुम्ही बघतात की असे टॉवर वगैरे बांधले जात असतात, काही इमारती, सगळं असतं, चांगली जागा असते. मग ते दुसरं काय लागणार, आर्किटेक्ट, म्हणजे एक तो बिल्डर लागेल करता, आणि कामगार, आर्किटेक्ट, सिव्हिल इंजिनियर असे लागतील, त्यांची त्यांची जी कामं असणार ती करायला. मग ते त्यांची वेगवेगळी इंद्रिय, बुद्धी वगैरे वापरून ते प्लॅन बनवतील, पास करून घेतील, मार्केटिंग करतील. हा, अशी इंद्रिय वापरतील. मग अनेक प्रकारचे प्रयत्न, हा त्यामध्ये धरू आपण मार्केटिंग वगैरे. अजून पण बघा बा त्याच्यात तो टॉवर दाखवलाय त्यांनी. पण बरेचदा आपण बघतो की काही प्रोजेक्ट का कोणाचं पूर्णच होत नाहीत, किंवा एखादी जागेवर कोण काय सुरू करतं ते कायमच अर्धवटच राहतं, त्या जागा तशाच असतात वगैरे. का? सगळंच तर होतं, आता इथे बघताय ना तुम्ही, सगळं आहे, पण भगवंतांची परवानगी नसणार, त्यामुळे ते होत नाही. तर लक्षात ठेवा की कुठलंही कर्म करायला आपण ही 5 गोष्टी वापरतो, आणि त्यात परमात्म्याची परवानगीही असावीच लागते. ओके, मग त्याची पुढची स्लाइड घ्या. हरे कृष्ण. म्हणून जो मनुष्य या 5 कारणांचा विचार न करता स्वतःलाच एकमेव कर्ता मानतो, तो खचितच मूर्ख आहे आणि तो अशा गोष्टींना यथाचुकात पाहू शकत नाही. हरे कृष्ण. जो मी करता, मी भोगता असं मानतो ना, हे सगळं मी, माझं सॅलरी, माझा बिझनेस मी करतो, हा माझा पैसा आहे, मला हवा तसा मी वापरणार, तर कृष्ण त्यांना मूर्ख म्हणतायत बघा. की तो यथार्थ रूपात गोष्टी पाहू नाही शकत आहे. मी करता, जेव्हा आपण गीता हे उच्च स्तरावरून घ्यायचं ज्ञान आहे. गीतेमध्ये ना मुळातच तुमचा व्यवसाय वृद्धिंगत वगैरे कसा करावा असलं काही सांगितलेलं नाहीये. हा, ह्या आत्म्याविषयीचं ज्ञान आहे, भगवंतांशी आपलं नातं काय, आणि ती अमृताची तुलना केलेली आहे, ते आनंद खूप उच्च स्तराचे. हं? तर हे जे आहे ना भगवंत, आपण भगवंतांचे नित्य जीवेर स्वभाव नित्य कृष्णैर दास. चैतन्य महाप्रभूंनी सांगितलेलं आहे की जीवाचा स्वभावच आहे तो कृष्णाचा नित्य दास आहे. हा, तर मी भगवंतांचा अंश आहे, मी त्यांचा नित्य दास आहे, ही आपल्याला हा अहंकार असायला हवा आपल्यामध्ये. मी करता, मी भोगता नाही. आणि मगाशी म्हटलं ना, अर्जुन उठून युद्ध करायला तयार झाला, संजयाचा निष्कर्ष शेवटचा श्लोक आहे तो पाहू. पण धृतराष्ट्र का तिथंच राहिले? त्याच्या ऐकत तर ते पण होते, त्यांच्यामध्ये का फरक नाही पडला? कारण मी आणि माझं, तर म्हणून तो पहिला श्लोकच गीतेचा आहे की मामका पांडवाचैव. तर माझ्या पुढे पाहूच नाही शकले, आणि गीता सुरूच होते जेव्हा तुम्ही मीच्या थोडस तरी पलीकडे जाता. प्रेम, आपण भगवत प्रेमाची, आपण ना, तर तुम्ही गीता शिकताय, 18वा दिवस आहे, जर का आता काहीतरी ध्येय ठेवून शिका. आता जर का तुम्ही भगवत प्राप्ती सांगितलात, भगवत प्राप्ती पण नसते, भगवत प्रेम प्राप्त करायचं असलं तर ती सगळ्यांचीच आहे, ते लॉंग टर्म गोल आहे. पण स्वतः समोर शॉर्ट टर्म उद्दिष्ट ठेवा, की हा मी पटकन चिडते, किंवा माझं मन एकाग्र होत नाही, मी निर्णय नाही घेऊ शकत, मग ह्या गोष्टींमध्ये मला बदल हवाय. मग ठरवा, एखादी तरी माळा जप करा, रोज गीतेचं ठरवून एखादं पान वाचत चला. हा, प्रभुपाद स्वामींच्या ते जे स्पष्टीकरण आहेत ना, तात्पर्य त्याच्या सकट, हा बघा, तुमच्यामध्ये हळूहळू तुम्हाला चेंज दिसणार. का? तर तुम्ही गोष्टी यथार्थ रूपामध्ये पाहू शकाल आणि बिनधास्त होऊन काम करू शकाल. त्यामुळे ह्या 5 कारणांचा विचार न करता जो स्वतःला एकमेव करता मानतो, तो खचितच मूर्ख आहे म्हणतात कृष्ण. आणि आपण ना प्रेमाची पण व्याख्या, आपण सध्या असं झालंय की फक्त व्यवहार म्हणजे वस्तू दिल्या म्हणजे प्रेम. कृष्णांचं प्रेम हे जर आपल्याला प्राप्त करायचं तर त्यात देवाणघेवाण नसतेच मुळात. जिथे प्रेम आहे ना तिथे सेवाभावी वृत्ती असते, समर्पण असतं, आणि रिटर्नची अपेक्षाच नसते. ठीक? मग त्याची घ्या पुढची स्लाइड. एक मिनिट थांब घ्या. आता ना आपण बघूया की हे जे 3 गुण आहेत हे आपल्या सगळ्यावर कसे कसे प्रभाव टाकत असतात, बघत जाऊया आपण. हा, मगाशी म्हटलं तसं आपली बुद्धी, तो कर्म,
कर्म करणारा कर्ता सगळ्यावर प्रभाव टाकतात. बघूया आपण. चल सुरू करा माताजी. हो. हरे कृष्ण माताजी. प्रकृतीच्या 3 गुणांवर आधारित 3 प्रकारचे ज्ञान. 18.20 ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो त्या ज्ञानाला तू सात्विक समज. 18.21 ज्या ज्ञानामुळे एखादा मनुष्य विभिन्न शरीरात भिन्न भिन्न प्रकारचा जीव पाहतो ते ज्ञान राजस होय असे जाण. 18.22 ज्या अत्यल्प आणि तुच्छ ज्ञानामुळे मनुष्य सत्य न जाणता एकाच प्रकारच्या कार्यात सर्वस्व समजून त्यावर आसक्त होतो ते ज्ञान तमोगुणी होय. हरे कृष्ण. आता ना हे 18.20 आहे ना, तुम्ही ऐकलं ना सगळ्यांनी माताजींनी काय वाचलं. हा, तो 5.18 श्लोकात जे ज्ञानी सांगितलेत ना ते आहेत ते. तर तुम्ही मला सांगा की तुम्ही कुठल्या संताचं उदाहरण द्याल ह्याच्यासाठी. एकनाथ महाराज आठवतात की गंगाजल घेऊन निघाले होते. एक कुत्रा पाण्याशिवाय तडफडत असतो. त्या काळी आता जरा प्रवास सोपा आहे, तेव्हा एवढा सोपा पण नव्हता. त्या कुत्र्याला पाणी पाजून रिकामे होतात म्हणजे गंगाजल देऊन. हा ते गाढव होतं मॅडम माताजी ते. हा म्हणजे सॉरी गाढव होतं गाढव. हा मग ते जे काय होतं त्यांनी विचार केला का की ते गंगाजल आहे. आणि तेव्हा आजही आता पटकन थोडंच आपण गंगेकडे जाऊ शकतो म्हटलो तरी. आणि तो तर काळ कसा होता आक्रमणांचा आणि अस्थिरचा. पण दिला ना त्यांनी. तर हे ते त्याच्यामुळे की ते प्रत्येक शरीर पाहत नाहीत. प्रत्येकाच्या हृदयातला परमात्मा आणि करुणा असते त्यांच्यामध्ये. आणि पण एक आहे बघा, नामदेव एकदा भाकरी करत असतात आणि एक कुत्रा येतो. हा, आणि ती भाकरी घेऊन जात असतो. तर नामदेव मागून जात असतात की तू कोरडी कशी खाशील, त्याला तूप वगैरे तरी लाव असं. तर ही झाली हे ज्ञान सात्विक. हा, म्हणजे राजसिक कसे असतात माहित आहे की ते त्याच्या शरीराप्रमाणे करतात. ठीक आहे. आणि जे तमोगुणातले असतात ना, एकाच कार्यात सर्वस्व समजून त्यावर आसक्त होतात म्हणजे व्यसनं वगैरे. हे कंटिन्यू तमोगुणातलं उदाहरण व्यसनी लोकांचं समोर ठेवा. ते जीवनच त्याच्यासाठी जगत असतात किंवा दादागिरी करणे, दुसऱ्याला मारझोड करणे, लुबाडणे. हा, असं की त्यांनी स्वतःला तेवढंच मला जन्म मिळाला आणि तेच करत असतात. त्याच्यामुळे दुसऱ्यांना किती त्रास होतो याच्याशी त्यांना काही देणं घेणं नसतं. माताजी घ्या पुढची स्लाईड. हरे कृष्ण. प्रकृतीच्या 3 गुणांवर आधारित 3 प्रकारची कर्म. 18.23 जे कर्म नेमलेले आहे आणि आसक्तीविना केले जाते, जे रागद्वेष न ठेवता आणि फळप्राप्तीच्या इच्छेविना केले जाते त्या कर्माला सात्विक कर्म म्हणतात. 18.24 परंतु फलाशेची इच्छा धरणाऱ्या मनुष्याकडून मोठ्या प्रयासाने जे कर्म केले जाते आणि जे मिथ्या अहंकारयुक्त बुद्धीने केले जाते तर रजोगुणी कर्म होय. 18.25 जे कर्म मोहाने शास्त्रोक्त आदेशांची अवहेलना करून आणि भावी बंधनांचा विचार न करता किंवा अहिंसा अथवा दुसऱ्यांना क्लेश देण्याकरता केले जाते त्या कर्माला तामसिक कर्म असे म्हणतात. हरे कृष्ण. तर जे कर्म तुम्ही म्हटलं ना फळाची अपेक्षा न ठेवता भगवंतांना समर्पित करून असतं ते आसक्तीविना, ह्याला सात्विक कर्म म्हटली जाणार. की त्याच्या बंधनं पण लागणार नाही आणि तुम्हाला त्याच्या फळामध्ये रसच नसतो. आता ती फळं जी असतात ना, आणि तुम्ही जेव्हा एखाद्या परीक्षेचा जेव्हा वेळ आहे ना हातात तेव्हा अभ्यास करायचा असतो. एकदा दिल्यावर मग मी पास होणार काय, मला मार्क किती पडणार असा विचार करू नका. जेव्हा तुमच्याकडे वेळ आहे ना तेव्हा व्यवस्थित त्याची तयारी करा, मार्गदर्शन घ्या, हार्ड वर्क करा आणि हे करा. नंतर जी हे असतात बघा रजोगुणी असतात त्यांना ती कर्म हे कष्ट खूप घेतील पण त्यांना जे आहे ना ते फळाशी खूप निगडीत असतात. फळ मला एवढं मिळालंच पाहिजे तर ते रजोगुणी. आणि हे तमोगुणी आपण काल पण बघितलेलं आहे की शास्त्रांप्रमाणे नाही, दुसऱ्याला मारझोड करून हिंसा, दुसऱ्याला क्लेश देण्याकरता, हे सगळं तामसिक कर्म. हा, मग त्याची पुढची स्लाइड घ्या. हरे कृष्ण. प्रकृतीच्या 3 गुणांवर आधारित 3 प्रकारचे कर्ता. 18.26 जो मनुष्य प्राकृतिक गुणांचा संगणन करता मिथ्या अहंकार विना निश्चयाने आणि उत्साहाने
यशापयश यामुळे विचलित न होता आपली कर्म करतो त्याला सात्विक कर्ता असे म्हटले जाते. 18.27 जो कर्ता कर्म आणि कर्मफळांप्रती आसक्त होऊन फळे भोगू इच्छितो आणि जो लोभी, ईर्ष्याळू, अपवित्र तथा सुखदुःखामुळे विचलित होणारा असतो त्याला रजोगुणी कर्ता म्हटले जाते. 18.28 जो कर्ता नेहमी शास्त्रविरुद्ध कर्म करतो, जो भौतिकवादी, हट्टी, कपटी, दुसऱ्यांचा अपमान करण्यात चतुर असतो आणि जो आळशी, सदैव खिन्न आणि काम करताना चालढकल करणारा असतो त्याला तमोगुणी कर्ता म्हटले जाते. हरे कृष्ण. तर अशा प्रकारे म्हणजे तुमचे ज्या गुणांच्या प्रभावाखाली असतात तसे तुम्ही जे सत्व गुणात आहेत, मिथ्या अहंकाराविना की तुम्ही जीवनाचं कुठलंही क्षेत्र निवडा. इथे काय कृष्णाने सांगितले का, आणि खूप कला शिकण्यासारख्या आहेत. वेगवेगळी आता तर खूप अजून वेगवेगळी जी करिअर करायला वगैरे क्षेत्र आहेत किंवा ज्या तुमच्यावर जबाबदाऱ्या ऑलरेडी आहेत, आल्यात माझ्या ज्या आपल्याशी कर्तव्य आपल्या वाटणीचे आहेत ती उत्साहाने निश्चयाने करतात, यशापयशामुळे विचलित होत नाही, तर हा सात्विक कर्ता. अहंकाराशिवाय, मिथ्या अहंकाराशिवाय की मी करता मी भोगता असं नाही. पण जे पुन्हा कर्मफळांप्रती आसक्त आहेत आणि ते करण्यासाठी मी कुठलाही मार्ग अवलंबू शकतो. तर असे जे आहेत ना, आणि ते फळाशी खूप आसक्त असतात, त्यामुळे मला हा मनासारखं फळ मिळालं तर मी आनंदी, माझ्या मनासारखं फळ नाही मिळालं तर मी दुःखी, मग तो रजोगुणी. आणि हे परत तामसिकचं तसंच, दुसऱ्यांना शिव्या दे, वाईट साईड बोल, मार असं किंवा जे शास्त्रांमध्ये हे सगळं आता नकोच आहे ना, शास्त्रांमध्ये नकोच म्हणून दिले, जे व्यसनं करायची वगैरे. तर हे सगळे झाले तमोगुणी. किंवा म्हणजे कसं असतं, जे आता व्यसनं करतात मग ते घरातला सगळा पैसा मुलाबाळांकडे वगैरे न बघता तो सगळा त्या व्यसनात उडवायचा, मग मागे राहणाऱ्या कुटुंबाला किती त्रास होतो, लहान वयापासून काम करावं लागतं, उपवास मार होते, हे याचं काही त्यांना फिकीर नसते. तर हे सगळे तमोगुणी करते. मग त्याची पुढची स्लाईड. हरे कृष्ण. प्रकृतीच्या 3 गुणांवर आधारित 3 प्रकारची बुद्धी. 18.30 हे पार्थ, ज्या बुद्धीद्वारे मनुष्य प्रवृत्ती आणि निवृत्ती, कार्य आणि अकार्य, भय आणि निर्भयत्व, बंधन आणि मोक्ष यांना जाणतो तो सात्विकी बुद्धी, ती सात्विकी बुद्धी होय. 18.31 हे पार्थ, जी बुद्धी धर्म आणि अधर्म, कार्य आणि अकार्य यामधील भेद जाणू शकत नाही ती राजसिक बुद्धी होय. 18.32 भ्रम आणि अंधकाराच्या प्रभावामुळे जी बुद्धी धर्माला अधर्म तथा अधर्माला धर्म समजते आणि सदैव विपरीत मार्गाने कार्य करते ती बुद्धी म्हणजे तामसिक बुद्धी होय. हरे कृष्ण. तर ही जी सात्विक बुद्धी असते ना, ते आपण बघितलेलं होतं. हा जो सत्व गुण आहे हा मुळातच ती लोक चांगलीच असतात, पापविरहित वगैरे, समाधानी अशी. त्यामुळे काय करायचं, चांगलीच कर्म करा, म्हणजे जे योग्य आहे ते. अशी असतात की जे प्रवृत्ती निवृत्ती, म्हणजे काय करायचं आणि काय नाही ह्याचं त्यांना माहित असतं, भान असतं. ओके. त्याच्यानंतर ही जी हे जे रजोगुणी बुद्धी म्हणजे कुठली, तर ते जे आहेत, मला हे फळ हवंय, माझं हे काम व्हायला हवंय, मग त्यासाठी सोयीचा उपाय, मग भलेही तो सोयीचा मार्ग चुकीचा असला तरी ते स्वीकारणार, कारण ते फळाशी बांधील आहेत. आणि मग ही रजोगुणी काय अधर्माला धर्म समजतात आणि त्यांचं सुरू असतं. ही तामसिक बुद्धी झाली. माताजी घ्या पुढे. हरे कृष्ण. प्रकृतीच्या 3 गुणांवर आधारित 3 प्रकारचे निश्चय. 18.33 हे पार्थ, जो निश्चय अचल आहे, जो योग अभ्यासाद्वारे दृढपणे धारण केलेला आहे आणि अशा रीतीने जो मन, प्राण आणि इंद्रियाच्या क्रियांना संयमित करतो तो निश्चय म्हणजे सात्विक निश्चय होय. 18.34 परंतु हे अर्जुन, ज्या निर्धाराने मनुष्य धर्म, अर्थ आणि काम यांच्या फळांवर आसक्त असतो निश्चय राजसिक होय. 18.35 हे पार्थ, जी धृती, स्वप्न, भय, शोक, विषाद आणि मोहाच्या पलीकडे जाऊ शकत नाही ती दुर्बुद्धी पूर्ण धृती म्हणजे तामसी धृती होय. हरे कृष्ण. आता निश्चय पण कसे 3 असतात. सात्विक निश्चय म्हणजे कसा, की तुम्ही चांगल्या म्हणजे भक्ती मार्गातलं वगैरे जो एखादा ठरवलाय की बाबा मी रोज एखाद माळा जप करेन, किंवा मी आता असं जरासं आजूबाजूला थोडीशी फुलझाडं लावतो,
आणि ती भगवंतांसाठी मग त्याची फुलं वापरत जाईल. मी थोडं झाडांना पाणी घालीन, जरा माझी खोली स्वच्छ ठेवेन वगैरे. सिंपल सिंपल गोष्टी किंवा मोठ्या पण. मी आता तर तो जो निश्चय करतील ना त्यात ते अचल असतील असे. तो निश्चय हा सात्विक असतो आणि इंद्रिय त्यांच्या ताब्यात असतात. ओके. हा जो फळांवर आसक्त निर्धार असतो ना, म्हणजे निर्धार त्यांचा ठामच आहे, पण मगाशी म्हटलं तसं कुठलाही मार्ग घ्यायला तयार आहे ते हे मिळवण्यासाठी. तो निर्धार पण मग राजसिक होतो. आणि ही जो म्हणजे हा त्यांचा कसा निश्चय आहे बघा, की तो भय, शोक, विषाद, मोह याच्या पलीकडे म्हणजे निश्चय ती करतील, पण ते व्यसनच रात्री करत असली तर आता मी दिवसभर करणार असं. हं? घ्या माताजी पुढची. हरे कृष्ण. प्रकृतीच्या 3 गुणांवर आधारित 3 प्रकारचे सुख. 18.37. जे सुख आरंभी विषासमान प्रतीत होत असूनही शेवटी अमृततुल्य असते आणि जे मनुष्याच्या ठिकाणी स्वरूप साक्षात्काराची जागृती करते त्या सुखाला सात्विक सुख म्हटले आहे. 18.38. इंद्रियांचा विषयांशी संयोग झाल्याने प्राप्त होणारे सुख प्रारंभी अमृतासारखे भासते, परंतु शेवटी ते विषाप्रमाणे असते. अशा सुखाला राजसिक सुख म्हटले जाते. 18.39. आणि जे सुख स्वरूप साक्षात्काराकडे लक्ष देत नाही, जे आरंभापासून शेवटपर्यंत मोहमयी असते आणि जे निद्रा, आळस आणि प्रमाद यापासून उत्पन्न होते त्या सुखाला तामसिक सुख म्हटले जाते. हरे कृष्ण. आता हे इकडे या 18.37 वर. जे सुख आरंभी विषा समान प्रतीत होते शेवटी अमृत तुल्य असते. हे सात्विक सुख म्हणजे कसं, की आता जनरली ना तुम्ही असा आपला दिवस प्लॅन करताना ना प्रत्येकाला लवकर उठलात तुम्ही 4:30 वगैरे अगदी नाही, पण अराउंड 5-5:30 ला उठलात तर तुमचा जपही होईल. पहिल्यांदा ना थंड हवेत किंवा लवकर इतकं उठायला त्रास पण होईल, पण त्याचा शेवट गोड असतो. सुरुवातीला त्रास झाला तरी, की त्या सवयींमुळे ना तुमचा जॉब होईल, तुमचं डेली जे वर्कआउट व्यायाम वगैरे असतो तो होईल. सकाळी उठल्यामुळे बाकीची कामं पण लवकर आवरून पुढचा दिवस तुम्हाला तुमची रोजची जी कामं आहेत ते करण्यासाठी मोकळा मिळेल. आणि जेव्हा संध्याकाळी विचार केला तर जॉब आणि सगळी कामं व्यवस्थित वेळेवर झालेली असतील. पण त्यासाठी कसं थोडंसं तुम्ही सवय लावून घ्यायला पाहिजे शिस्तबद्ध जीवनाची, की मी साधारण रात्री 8 पर्यंत जेवणार. 8, 8:15 जेवून 9 पर्यंत झोपणार. मग मोबाईल दुसऱ्या खोलीत ठेवा, तुमच्या झोपायच्या खोलीत घेऊ नका. असं. आणि 1:05 ला मी उठणार. तर हे सुरुवातीला त्रासदायक वाटेल, पण ह्यामुळे ना हे शेवट अमृततुल्य असतो, की ह्या सवयी तुमच्या जे काय तुमचं आयुष्य आहे त्या आयुष्यामध्ये पण तुम्हाला अतिशय उपयोगी पडणार आहेत. आणि अध्यात्मामध्ये पण. इथे जे आहे ना ह्याचं सुख राजसिक ते आधी त्या काल आपण बघितलेलं बघा, की ते जेवण चमचमीत, सुंदर, चटपटीत असं आपल्याला वाटतं, पण तुम्ही रोज रोज जर का सकाळ संध्याकाळ तसलंच खाणार असाल तर पित्त वगैरे होणार, तब्येतीचे बाकीचे प्रॉब्लेम होतील. बाई सुरुवातीला वाटतंय तुम्हाला अमृतासारखं, पण शेवट जो आहे ना तो विषासारखा असतो. फळाच्या मागे धावताय धावताय धावताय, कोण मित्र नाहीत काय नाही, नुसतं धावताय. पण शेवटी शेवटी एकटे राहिला तर दुसऱ्या कोणाला जबाबदार धरू नका. तर ही जी राजसिक लोक असतात, राजसिक सुख असतं, हे सुरुवातीला तुम्हाला अमृताप्रमाणे वाटेल, पण शेवट हा विषाप्रमाणे असतो. आणि ही जे घेतात ना तामसी लोकांचं सुख, ते आरंभापासून शेवटपर्यंत मोहच आहे, म्हणजे ते विषाप्रमाणेच आहे. जे करू नका म्हणून सांगितलेलं आहे तेच ती सगळी करतायत. की मगाशी म्हटलं की आपल्या व्यसनांमुळे कुटुंबाला किती त्रास होतोय वगैरे, ह्याचं काही त्यांना घेणं देणं नसतं. की तुम्ही दुसऱ्याला मारताय, त्यांना लुबाडताय. तर हे त्यांना त्याच्यात आनंद मिळत असतो. तर हे सगळं तामसिक सुख झालं. आणि भगवंत म्हणतात ते सगळं अंधकारच आहे. त्याची घ्या पुढची. हरे कृष्ण. 18.42. प्रकृतीच्या 3 गुणांवर आधारित 3 प्रकारचे स्वभाव. 18.42.
शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता आणि धार्मिकता या स्वाभाविक गुणानुसार ब्राह्मण कर्म करतात. 18.43 शौर्य, तेज, निर्धार, दक्षता, युद्धामध्ये धैर्य, औदार्य आणि नेतृत्व या स्वाभाविक गुणानुसार क्षत्रिय कर्म करतात. 18.44 कृषी, गोरक्षा आणि व्यापार हे वैश्यांचे स्वभावजन्य कर्म आहे आणि श्रम व इतरांची सेवा करणे हे शूद्रांचे कर्म आहे. हरे कृष्ण. हा तर आता आहे ना इथे गुण आपण 4थ्या अध्यायात शिकलेलो आहे की वर्णाश्रम धर्म म्हणजे वर्ण व्यवस्था ही कृष्णाने स्थापन केलेली आहे आणि आश्रम विसरायचे नाहीत. शब्द हा वर्णाश्रम आहे, पण भगवंतांची जी वर्णाश्रम व्यवस्था आहे ती गुण कर्म विभागशः आहे. वडिलांची जी जात आहे ती कागदोपत्री ठेवणं आणि कागदोपत्री तुम्हाला ते लागणं ही भगवंतांची व्यवस्था नाहीये, ती मनुष्यांची आहे. हा भगवंतांची गुण कर्म विभागशा आहे. तुम्हाला जे गुण तुमच्यामध्ये आहेत ते शोधा आणि जी त्यानुसार तुम्हाला जे कर्म करायला आवडत आहेत त्याप्रमाणे तुमचा वर्ण तुम्ही निवडायचा आहे. हा गुण कर्म विभागशा आहे. मग आता त्याप्रमाणे ब्राह्मणांमध्ये ना हे गुण असतात. हे 9 गुण शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता, धार्मिकता हे स्वभावताच त्यांच्यामध्ये असतं. पैसा कमावणं, म्हणजे वैवाहिक सुख अशामध्ये त्यांचं मन नसते. त्यांना आवड असते ज्ञान घेणं आणि ज्ञान देणं, यज्ञ करणं, यज्ञ करून देणं असं. तर हे 9 गुण ऍट अ टाइम जे असतात त्यांना ब्राह्मण म्हटलं जातं. आणि भागवतामध्ये व्यासदेवांचं म्हणणं आहे कलियुगात सगळेच शूद्र आहेत. हा कलियुगामध्ये कलीच्या प्रादुर्भावामुळे सगळे शूद्र आहेत असं व्यासदेव म्हणतात. मग त्याच्यानंतर जे क्षत्रिय असतात त्यांच्यामध्ये हे गुण असतात. ते आमचे वर बसलेलं एक नारळाचं पान पडलं त्याचा आवाज झाला जरा. एक मिनिट. तर शौर्य, तेज, निर्धार, वारा खूप आहे, दक्षता, युद्धामध्ये धैर्य, औदार्य, नेतृत्व या स्वाभाविक गुणानुसार क्षत्रिय कर्म करतात. हे क्षत्रियांमध्ये हे गुण असतात तर ते क्षत्रिय. मग तुम्हाला कृषी, गोरक्षा, व्यापार हे म्हणजे वैश्यांचे पैसे कमावणे, पैसे खर्च करणे, कृषी, गोरक्षा, व्यापार हे त्यांचे आणि ह्या सगळ्यांना मदत करायची. तर बस ते काही प्रॉब्लेम नाही की मला ह्या कुणालाही मी फक्त मदत करू शकतो, खूप काही जबाबदाऱ्या नको. तर हे शूद्रांचं आहे. त्याच्यातही काय तुम्ही तुमचे गुण आणि कर्म ओळखा आणि त्यानुसार हे आणि आश्रम सोडायचे नसतात. वर्णाश्रम पद्धती आहे ती. हा बा त्याची पुढची स्लाइड घ्या. हरे कृष्ण. यतः प्रवृत्तिं भूतानां येन सर्वमिदं ततं स्वकर्मणा तमभ्यर्च्य सिद्धिं विदन्ति मानवः. हरे कृष्ण. सर्व जीवांचा उद्गम आणि सर्वव्यापी असणाऱ्या भगवंतांची पूजा करून मनुष्य आपल्या स्वकर्माद्वारे सिद्धी प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण. आता ना ह्या वर्णाश्रम व्यवस्थेचं ध्येय काय आहे तर ना हे बघा इथे गीतेमध्ये म्हटलं का तुम्ही कुठल्या वर्ण आणि आश्रमात असाल तरच माझ्याकडे येऊ शकता, नाही तर माझ्याकडे येऊ शकत नाही. तर तुम्ही स्त्री पुरुष काहीही असा, तुम्ही कुठल्याही वर्णात असा, तुम्ही नक्की कृष्णांकडे जाऊ शकता. भक्ती करा आणि भगवंतांकडचा मार्ग चालायला सुरू करा. एक पाऊल आपण टाकलं तर 10 कृष्ण टाकतात. ह्या वर्णाश्रम व्यवस्थेचं ध्येय काय माहित आहे की इथे ना जीवन जगण्यासाठी थोडंसं आपल्याला काहीतरी स्वावलंबन असावं लागतं. अन्न वस्त्र निवारा तरी मनुष्यांना कमवावा लागतो. मग तुमच्यातले गुण आणि तुम्हाला कुठली कर्म करायला आवडतात ते ओळखा आणि त्याप्रमाणे ते करा आणि जीवन जगण्यासाठी आवश्यक गोष्टी मिळवा. आणि त्यातनं जो वेळ उरेल, आता तुमचे गुण जे आहेत त्याप्रमाणेच कर्म केलात तर जरा सोपं जाणार. विरुद्धच काहीतरी करायला गेलात तर तुमचा अमूल्य वेळ फुकट जाणार. त्यामुळे तुमची जी आवड आहे त्याप्रमाणे तुमचं कर्म वर्ण निवडा, ते रोजीरोटी कमवा आणि उरलेला जो वेळ आहे ना तो भगवत भक्तीसाठी वापरा, कृष्णांशी जोडून घ्यायसाठी. कारण मनुष्य जीवन त्यासाठी मिळालंय. वेळ फुकट घालवू नका. आणि हेच वर्णाश्रम व्यवस्थेचं
ध्येय आहे की तुम्ही तो वेळ जीवनातला अमूल्य असा भगवत भक्तीसाठी वापरू शकाल. हा थांबा, त्याची पुढची स्लाइड घ्या. बाकी दुसरं काही त्याच्या मागे ध्येय नाहीये. हा आता जर का तुम्ही स्वतःची कर्म म्हणजे तुमच्यातले गुणकर्म विभागशा नाही घेतलं. हा आता मग म्हणजे तुम्ही दुसऱ्याच्याच कर्म करण्यामध्ये, माझी मैत्रीण ह्या कोर्सला गेली, मला तिकडेच जायचंय, किंवा माझा एक मित्र गिर्यारोहक झालाय, मला पण माझी पण आता हॉबी तीच झाली. तर असं तुमच्या आवडी निवडी ह्या तुम्ही ओळखा. जरा आता हे बघा, दुसऱ्याची कर्म घेतल्यावर काय होतं. हरे कृष्ण. श्रेयान् स्वधर्मो विगुणः परधर्मा स्वनुष्ठितात् स्वभावनियतं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम्. मनुष्याने आपल्याला प्राप्त झालेले कर्म सदोष रीतीने करणे हे परक्याचे कर्म स्वीकारून ते पूर्ण रीतीने करण्यापेक्षा अधिक श्रेयस्कर आहे. मनुष्याला त्याच्या स्वभावाला अनुसरून सांगण्यात आलेले कर्म हे कधीच पापाने प्रभावित होत नाही. हरे कृष्ण. हा, मनुष्याला त्याच्या स्वभावाला अनुसरून सांगण्यात आलेले कर्म हे पापाने प्रभावित होत नाही. तुमचा स्वभाव ओळखा. हा तुम्हाला जी आता तर म्हटलं ना, खूप चॉईस उपलब्ध आहे. तुमची रुची काय आहे आणि त्यातलं मग ज्ञान अवश्य चांगल्या लोकांकडनं घ्या. हा जर का आता इथे त्यांनी एक स्पर्धा काय आहे की जो सर्वात पहिला झाडावर चढेल तो जिंकेल. स्पर्धक कोण कोण आहेत? हत्ती, पेंग्विन, माकड, कावळा, तो गोल्डफिश, सील आणि कुत्रा. हा मग ह्यातला आता झाडावर कोण चढू शकतो? पक्षी आहे, तो पटकन उडून जाईल. एक माकड जाईल. हा कुत्रा त्यातल्या त्यात काय नखर उतवून थोडंसं काहीतरी उभा राहिला तर एक त्यातल्या त्यात काहीतरी बाबा त्याला झाडावर चढलं म्हणत नाही, पण ठीक आहे. हा आता हत्ती झाडावर चढायला गेला, शक्य आहे का सांगा? झाड उन्मळून टाकेल, पण चढणार कसा? काहीतरी, तर ते त्याला शक्यच नाहीये. पेंग्विनला चालतानाच त्याला बर्फावर चालता येतं, बाकी कशावर त्याला चालताच येत नाही. तो सील, तो पाण्यात असतो आणि तो पण थंड प्रदेशातला आहे. जरी काठावर आला तो तरी थंड प्रदेशातच. तो मासा, तो तर बिचारा ह्या स्पर्धेमुळे त्याचा प्राणच जाईल. त्यामुळे परक्याचं कर्मच करू नका तुम्ही. स्वतःचं कर्म सदोष रीतीने. हे तुम्हाला जमतंय बाबा, मला खूप त्यामध्ये असं मी खूप पुढे नाही गेलो, पण छान बऱ्यापैकी मला जमलं तेवढं केलं तरी ठीक आहे म्हणतात कृष्ण, की तुम्ही सदोष पद्धतीने केलं तरी चालेल, पण परक्याचे कर्म स्वीकारू नका. होणार काय? ते शिकण्यासाठी वगैरे तुमचा खूप जास्त श्रम, वेळ फुकट जाणार. आणि वर्णाश्रम व्यवस्थेचं ध्येय हे ते तुमचं सगळं करा आणि उरलेला वेळ जो मिळतोय तो भक्तीसाठी वापरा, ह्यासाठी आहे ती. कारण आपलं जीवनाचं मुख्य ध्येय ही कृष्णांशी जोडलं जाणं आहे. माताजी घ्या पुढची स्लाइड. हरे कृष्ण. जो आत्मसंयमी अनासक्त आहे आणि जो सर्व प्राकृत भोगांना तुच्छ लेखतो, तो संन्यासाद्वारे कर्मबंधनातून मुक्तता देणारी परमोच्च परिपूर्ण अवस्था प्राप्त करतो. हरे कृष्ण. तर कृष्ण इथे काय सांगतात बघा, हे गुण हवे आपल्यामध्ये. आत्मसंयमी, तुम्ही अनासक्त हवे आणि इंद्रिय भोगांना तुच्छ लेखणारे. काही गरज असते, तुम्ही म्हंटल ना, ज्या गरजा आहेत ना तुमच्या जीवनाचा साधेपणा ओळखा. आपल्याला सगळं घर म्हणजे सामानाने भरायचं नाहीये, जीवन त्यासाठी खर्चायचं नाहीये आणि मग ते सामान लावायला तर वेळ पाहिजे कधीतरी. तर उगाच त्याच्या मागे धावण्यात ना वेळ घालवू नका. तो संन्यासाद्वारे कर्मबंधनातून मुक्तता देणारी परिपूर्ण अवस्था प्राप्त करू शकतो. इथे तुम्ही जरी गृहस्थ असलात तरी मगाशी म्हटलं तसं की आपल्या हृदयामध्ये शुद्धता हवी, म्हणजे इंद्रियांची आसक्ती कमी हवी आपल्यामध्ये. मग गृहस्थ असताना पण आपले बरेच साधू संत वगैरे पण बघा, त्यांचा गृहस्थाश्रमच होता. तर तुम्ही भगवंतांना प्राप्त करू शकता. माताजी घ्या पुढे. हरे कृष्ण. ब्रह्मभूता प्रसन्नात्मा न शोचति न कांक्षति समः सर्वेषु भूतेषु मद्भक्तिं लभते पराम्.
याप्रमाणे ब्रह्मभूत अवस्था प्राप्त झालेल्या मनुष्याला तत्काळ परब्रह्माचा साक्षात्कार होतो आणि तो पूर्णपणे आनंदी होतो. तो कधीही शोक करीत नाही आणि कशाची आकांक्षाही करीत नाही. तो सर्व प्राणी मात्रांच्या ठिकाणी समभाव ठेवतो. अशा अवस्थेमध्ये त्याला माझ्या विशुद्ध भक्तीची प्राप्ती होते. हरे कृष्ण. ही अवस्था ना लगेच येणार नाही. ह्यासाठी आपलं डेडिकेशन लागतं. आपल्याला भक्तांचा संग लागतो आणि हळूहळू होतं. पण जे शुद्ध भक्त असतात ते ह्या स्टेजला असतात. आणि ते कसे असतात सांगा, की ऑलरेडी ज्ञानात स्थित असतात. शरीराच्या वरती आत्म्याच्या स्तरावर असतात. प्रत्येकाच्या हृदयात भगवंतांना पाहत असतात. तो आनंद असतो. त्यामुळे त्यांचा तो खरा आनंद असतो. तो नित्य आनंद असतो. आणि ते काय मनासारखं झालं तरी ठीक, नाही झालं तरी माहित आहे की इथली परिस्थिती सतत बदलणारी असणार आहे. नाही झालं तरी ठीक, कारण इथून आपण काय घेऊन वगैरे नाही जाणार आहे. ओके. त्यामुळे कशाचा शोकही नाही आणि कशाची आकांक्षा पण नाही. सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी समभाव. तर ह्याला अशा अवस्थेमध्ये त्यांना विशुद्ध भक्तीची प्राप्ती होते. माताजी घ्या पुढे. तर भक्ती जी असते ना ती दिव्य भगवंतांची प्रेममय सेवा असते. त्यामध्ये ते जोडून घेतात स्वतःला. वाचा माताजी. हरे कृष्ण. भक्त्या मामभिजानाति यावानश्चास्मि तत्त्वतः ततो मां तत्त्वतो ज्ञात्वा विशते तदनंतरम. मनुष्य मला माझ्या पुरुषोत्तम भगवान या यथार्थ स्वरूपात केवळ भक्तीद्वारेच जाणू शकतो. अशा भक्तीद्वारे मनुष्य जेव्हा माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होतो तेव्हा तो भगवत धामात प्रवेश करू शकतो. हरे कृष्ण. बघा, कृष्णांना जाणायचंय तर तुम्हाला अनन्य भक्तीशिवाय दुसरा कुठलाही मार्ग नाहीये. हे भगवंतांचं वैकुंठ लोक आहे. बघा तिथे कसे सगळेच जण दिव्य शरीर प्राप्त झालेले, सुडोल असे छान आहे सगळं. जिथे कुठल्या प्रकारचं दुःख नाही, असं ते वैकुंठ आहे. तर भगवंतांना ना त्यांच्या पुरुषोत्तम भगवान म्हणजे ह्या भगवंतांना त्यांच्या गोविंद कृष्ण या रूपात केवळ भक्तीद्वारे, आता कळला ना, हाच तर मार्ग आहे, केवळ भक्तीद्वारे. त्याच्यासाठी दुसरा काय नाही. आणि भक्ती म्हणजे काय? भगवंतांची दिव्य प्रेममय सेवा. तुम्हाला ज्या ज्या स्वरूपात जमते बेबी स्टेप्स घ्या आणि घ्या त्यांच्याशी जोडून. अशा भक्तीद्वारे मनुष्य जेव्हा माझ्या भावनेने युक्त होतो तेव्हा तो भगवत धामात प्रवेश करू शकतो. माताजी घ्या पुढे. हरे कृष्ण. सर्व कर्माण्यपि सदा कुर्वाणो मद्व्यपाश्रयः मत्प्रसादादवाप्नोति शाश्वतं पदमव्ययम्. माझा शुद्ध भक्त जरी सर्व प्रकारची कर्मे करीत असला तरी माझ्या आश्रयाखाली माझ्या कृपेने त्याला शाश्वत आणि अविनाशी धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण. कृष्ण भगवंत काय सांगतायत बघा. तो त्यांचा जो शुद्ध भक्त आहे ना, तो सगळ्या प्रकारची कर्म करत असला तरी भगवंतांच्या धामाने त्याला शाश्वत अविनाशी धामाची प्राप्ती म्हणजे भगवंतांची प्राप्ती होणार आहे. आता प्लीज इथे सर्व प्रकारची कर्म म्हणजे तुम्ही पापकर्म वगैरे धरू नका. सर्व प्रकारची कर्म करत असला तरी म्हणजे कसं आहे, तो भगवंतांशी जोडलेला आहे. तो पापकर्म वगैरे करणारच नाही. भक्ती मार्गातलाच आहे तो. आणि त्या बंधनं लागत नाहीत त्याला त्या कर्माची, कारण त्याने ते सगळं भगवंतांना म्हणजे जाणलेलं असतं की ही जे सगळं आहे ना हे भगवंतांची कृपा आहे, तुम्हाला समर्पित. अशा भावनेमध्ये तो कर्म करतो. म्हणून भगवंतांच्या कृपेने त्याला त्यांची प्राप्ती होऊ शकते. ओके. माताजी घ्या पुढे. हरे कृष्ण. मच्चित्त सर्व दुर्गाणि मत्प्रसादात् तरिष्यसि अथ चेत्त्वमहंकारं श्रोष्यसि विनंक्षसि. जर तू माझ्या भावनेने युक्त झालास तर माझ्या कृपेने तू बद्ध जीवनातील सर्व संकटे पार करशील. तथापि जर तू अशा भावनेमध्ये कर्म न करता आणि अहंकाराने माझं न ऐकता कर्म केले तर नाश पावशील. हरे कृष्ण. इथे कृष्ण एक हे देत आहेत आपल्याला, म्हणजे धोक्याचा इशारा असतो ना, तसं की सायन्स आता हा रस्त्याच्या कडेला वगैरे बोर्ड असतातच ना, तसं की तू भगवंतांच्या भावनेने युक्त होऊन
त्यांच्या कृपेने जर का हे जीवन जगलो, त्यांच्या हातात हात देऊन, तर हे भवसागर आपण पार करू शकू. पण अहंकाराने जर का करत राहिलो, मी करता मी भोगता, तर नाश पावशील. म्हणजे कसं आहे, पुन्हा त्या जन्म मृत्यूच्या फेऱ्यात. आणि कारण हे भवसागर पार करणं भगवंतांच्या कृपेशिवाय सोपं नाहीये. हा माताजी पुढे घ्या. कृष्ण ईश्वर सर्वभूतानां हृदयेषु तिष्ठति भ्रामयन् सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया. हे अर्जुन, परमेश्वर प्रत्येक जीवाच्या हृदयात स्थित आहे आणि तो सर्व जीवांचे भ्रमण निर्देशित करत आहे. हे सर्व जीव मायेने बनवलेल्या यंत्रावर आरूढ आहे. हरे कृष्ण. हे जे आपलं शरीर आहे ना, ह्याला मायेने बनवलेलं यंत्र म्हणतायत भगवंत. हा तर पण प्रत्येकाच्या हृदयात भगवंत आहेत. त्यांनी आपल्याला ना एकटं नाही सोडलेलं कुठे. हा कोण बरोबर असो अगर नसो, ते आहेत बरोबर. तर आणि ते ना तुम्हाला मार्गदर्शन पण करतील. इथे अर्जुनाला करतायत, सगळ्यांना करायची इच्छा आहे, पण आपण त्यांचा आवाज ऐकण्या एवढं स्वतःला वेळच देत नाही. आपल्याला ऐकायचंच नाहीये. गीता ही त्यांची वाणी आहे बघा. आपण ती ऐकायला हवी, जीवनात आचरण करायला हवं. हा गीता हे आत्मसाक्षात्काराचं ज्ञान देतं. ते तुम्ही अनुभव घेण्याचं ज्ञान आहे. तर तुम्ही नक्की ते जिथे सांगितलंय ते जीवनात अप्लाय करून बघा आणि स्वतःच स्वतः अनुभवा. माताजी पुढची स्लाइड घ्या. हरे कृष्ण. तमेव शरणं गच्छ सर्वभावेन भारत तत्प्रसादात् परां शांतीं स्थानं प्राप्स्यसि शाश्वतम्. हे भारता, पूर्णपणे त्याला शरण जा. त्याच्या कृपेने तुला दिव्य शांती आणि सनातन परमधामाची प्राप्ती होईल. हरे कृष्ण. मग भगवंत सांगतायत की त्यामुळे पूर्णपणे शरण जायला पाहिजे. जसं अर्जुनाने आपल्या जीवनाची दोरी भगवंतांच्या हातात देऊन टाकली, तशी आपण द्यायला पाहिजे. त्यांच्या कृपेने आपल्याला शांती पण प्राप्त होईल, परमधामाची पण प्राप्ती होईल. ही राजा रुद्र प्रताप, आपण त्यांची गोष्ट बघितलेली आहे. माताजी पुढे. हरे कृष्ण. इति ते ज्ञानमाख्यातं गुह्यतरं मया भ्रमुष्यैत दशेषेण यथेच्छसि तथा कुरु. याप्रमाणे मी तुला अत्याधिक गुह्य ज्ञान सांगितले आहे. याचा पूर्णपणे विचार कर आणि तुझ्या इच्छेत जे येईल ते कर. हरे कृष्ण. कृष्ण ते कृष्ण आहेत बघा. एवढं सांगितलंय आणि ते त्याला काय सांगतायत बघा. हे ना नात्यांमध्ये पण असायला हवं की थोडं स्वातंत्र्य तुम्ही अवश्य ज्या दुसऱ्याच्या त्याच्या समोरच्याच्या चांगल्यासाठी सगळं करा, पण एक स्वातंत्र्य पण आपल्याला द्यावं लागणार. की ते सांगतायत बघा, एवढी ती एकतर ती पार्श्व प्रत्येक गोष्टीला ना अचानक काय पण उठून कुठे पण आपण विचारू नाही शकत, बोलू नाही शकत. त्याची पार्श्वभूमी आपल्याला बॅकग्राऊंड काय आहे हे माहीत असावं लागतं. आता ही तर भर युद्ध सुरू व्हायला आलेलं आहे. एवढी मोठी मोठी 2 सैन्य समोर उभी आहेत. अशा ठिकाणी एकतर एवढं म्हणजे दिव्य ज्ञान दिलंय. आणि देऊन ते काय सांगतायत बघा, की मी तुला अत्याधिक गुह्य ज्ञान सांगितलं. त्याचा त्यांना अभिमानही नाही. बाबा मी तुला सांगितलं बघ, की कशी इथे मला वेळ म्हणजे ही परिस्थिती बघ आणि त्यात तू काय हे अर्जुना लावलं. असं नाही, दिलं त्याच्या प्रश्नांची उत्तर वगैरे देऊन दिलं. तर ते काय सांगताय, त्याचा पूर्णपणे विचार कर आणि तुझ्या इच्छेस जे येईल ते कर. माताजी पुढे चला. हरे कृष्ण. मन्मना भव मद्भक्तो मद्याजी मां नमस्कुरु मामे वैश्यसि सत्यं ते प्रतिजाने प्रियोसि मे. सदैव माझे चिंतन कर, माझा भक्त हो, माझे पूजन कर आणि मलाच नमस्कार कर. याप्रमाणे निश्चितपणे तू मला प्राप्त होशील. मी तुला हे प्रतिज्ञाने सांगतो, कारण तू माझा अत्यंत प्रिय सखा आहेस. हरे कृष्ण. बघा, आपण 9व्या अध्यायातही श्लोक बघितलेला आहे. मन्मना भव मद्भक्तो. इथेही कृष्ण सांगतायत भक्ती करायची आहे म्हणजे काय करायचंय, तर हा तो रस्ता आहे. भगवंतांचं चिंतन करा, अभ्यास करा त्यांच्याविषयी. मनात आपल्या मनात त्यांना जागा द्या. जरासे मनातले बाकीचे विषय बाजूला करा, तर येऊन राहतील ना कृष्ण तिथे. माझा भक्त व्हा, माझे पूजन करा, मला नमस्कार करा. याप्रमाणे तू निश्चित मला प्राप्त होशील. आणि हे ते प्रतिज्ञेने सांगतायत, आपली नाही, भगवंतांची प्रतिज्ञा आहे.
कारण तू माझा अत्यंत प्रिय सखा आहेस. हा, तर इथे अर्जुनाचं आणि त्यांचं एक काहीतरी नातं आहे. तसं आपलं पण तुम्हाला जे आवडतं ते एक नातं जोडून घ्या आणि त्यामध्ये प्रेमाचं आदान प्रदान करा. ते मी नेहमीच म्हणते तसं आई वडील, मोठा भाऊ, लहान भाऊ, गुरु, तुम्हाला जे काय आवडते ते नातं घ्या. मित्र. हा, माताजी पुढे. हरे कृष्ण. सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्वपापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. सर्व प्रकारच्या धर्मांचा त्याग करून केवळ मला शरण ये. मी तुला सर्व पापांपासून मुक्त करेन. तू भयभीत होऊ नकोस. हरे कृष्ण. तर कृष्ण काय सांगतायत बघा. हा जो श्लोक आहे ना, तू सर्व प्रकारच्या धर्मांचा त्याग करून मला शरण ये, केवळ मला. मग मी तुला सर्व पापांपासून मुक्त करीन आणि भयभीत होऊ नको. तर दोन प्रकारे तरी घ्या तुम्ही ह्याचा. ही गीता आहे, खूप सखोल आचार्यांनी अर्थ काय केलेले. मग कसं असतं, पहिला अर्थ कसा आहे की आपल्याला कधी कधी वाटतं ना, अरे मी तर एवढा पापी आहे, मी करावा का जप, मी भगवंतांची भक्ती करावी का, स्वीकारतील का मला ते. तर असा विचार करू नका, भयभीत होऊ नका. भगवंत तुम्हाला सगळ्या पापातून हे करतील, बाहेर मुक्त करतील. तुम्ही त्यांनी सांगितलं, आता मनमना भव सांगितलं होतं ना, ते करायला सुरू करा. हा, बाकी काही करू नका, पण ते तरी करा. आणि सर्व प्रकारच्या धर्मांचा त्याग करून केवळ मलाच शरण ये, म्हणजे आणि घेतात माणसं की सगळं सोडून माझ्याकडे ये. तर तुम्ही जर का संन्यास वगैरे इथे म्हणत असाल तर तो गुरूंच्या परवानगीने घ्यायचा असतो. नाहीतर इथं तुम्ही फक्त अडकून पडणार, कायच मायेच्या प्रभावाखाली राहणार. हा जो संन्यास प्रकरण असतं ना, हे गुरु परवानगी देतात आणि त्या की तुमचे जीवनभर ते पाहत असतात आणि योग्य वेळेला सांगतात की आता तू घेऊ शकतोस. हा, असे वेगवेगळे अर्थ आहेत. तर तुम्हाला जो सुटेबल वाटतो तो बघा. हा, माताजी पुढची स्लाईड. हरे कृष्ण. इदं ते ना तपस्काय ना भक्ताय कदाचन ना चाशुश्रूषवे वाच्यं न च मां योऽभ्यसूयति. जो तप करीत नाही, जो भक्त नाही, जो भक्तिमय सेवा करीत नाही, तसे जो माझा द्वेष करतो, त्याला हे परमगुह्य ज्ञान कधीही सांगू नये. हरे कृष्ण. आता हे जे गीता ज्ञान आहे, कृष्ण अर्जुन संवाद आहे हा. तर जे भगवंतांचं भक्ती करत नाहीत, हा, त्यांच्याशी तप करत नाहीत, म्हणजे त्यांच्याशी कुठल्याच प्रकारे ते जोडलेले नाहीत, भक्त नाहीत, भगवंतांची सेवा करत नाहीत आणि उलट भगवंतांचा द्वेष करतायत ते. तर अशांना आपण हे ज्ञान नको. कृष्ण म्हणताय नका सांगू तुम्ही त्यांना ज्ञान. हा, पण इथे आपण एक चान्स घेतो. आपल्या गुरूंची आज्ञा आहे, त्यांना त्यांच्या गुरूंची होती की कुठेतरी अज्ञानामध्ये जे आहेत, द्वेष वगैरे करत नाहीत पण अज्ञानातच आहेत, कृष्णांविषयी कायच माहित नाही, त्यांना आपण हे ज्ञान देण्याचा प्रयत्न करतो. हा, जरी कृष्ण नको म्हणत असले तरी आपल्या गुरूंची आज्ञा म्हणून. हा, माताजी पुढची स्लाईड. हरे कृष्ण. य इदं परमं गुह्यं मद्भक्तेष्वभिधास्यति भक्तिं मयि परां कृत्वा मामे वैशत्य संशयः. जो मनुष्य भक्तांना हे परमगुह्य रहस्य सांगेल, त्याला निश्चितपणे शुद्ध भक्तिमय सेवा प्राप्त होईल आणि अंततः तो माझ्याकडे परत येईल, यात मुळीच संशय नाही. हरे कृष्ण. आणि भगवंत काय सांगतायत बघा, की जो कोणी मनुष्य हे जे गीतेचे ज्ञान आहे ना, हे परम, हे ह्यातलं रहस्य म्हणजे गीतेचं समजावून सांगायचा प्रयत्न करेल ना, त्याला निश्चितपणे शुद्ध भक्तीची प्राप्ती होईल आणि ते भगवंतांच्या धामात त्यांच्याकडे परत जातील, यात मुळीच शंका नाही. म्हणजे शंका घेऊ नका म्हणतायत. इथे प्रभुपाद स्वामींचं बघितलं ना आपण, की त्यांनी त्यांचं जीवनच ह्या गीता भागवतमच्या प्रचार प्रसारासाठी खर्ची घातलं. आयुष्यभर तेवढं एकच करत राहिले ते. माताजी पुढची स्लाईड. हरे कृष्ण. न च तस्मान् मनुष्येषु कश्चिन्मे प्रियकृत्तमः भविता न च मे तदात्मन्
भविता न च मे तस्मादन्य प्रियोतरो भुवि. त्याच्यापेक्षा मला अधिक प्रिय असा कोणीही सेवक या जगामध्ये नाही. तसेच त्याच्यापेक्षा अधिक प्रिय असा कोणीही होणारही नाही. हरे कृष्ण. मग हे जे भगवंतांच्या गीतेचं ज्ञान, भक्तीचं ज्ञान, प्रचार वगैरे करतात ना, त्यांच्यापेक्षा अधिक प्रिय असा कोणीही सेवक नाहीये त्यांना ह्या जगामध्ये, आणि होणारही नाही. ज्यांनी ह्यामध्ये जोडून घेतलेलं आहे ते भगवंतांना, ते भक्त त्यांचे किती प्रिय आहेत बघा. हा, हे सगळे शुद्ध संत आहेत ना, सगळे त्यांच्यामध्ये येतात. हा, माताजी पुढे. हरे कृष्ण. अद्येष्यते च य इमं धर्मं मावयोः ज्ञानयज्ञेन तेनाहमिष्टः स्यामिति मे मतिः. आणि मी घोषित करतो की जो कोणी आपल्या या पवित्र संवादाचे अध्ययन करतो तो आपल्या बुद्धीद्वारे माझे पूजन करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कृष्ण इथे काय म्हणतायत बघा, आपण पण थोडंसं इथे जो प्रयत्न करतोय ना, की भगवंतांना समजून घेण्याचा ह्या पवित्र संवादाद्वारे, ते कृष्णांचा स्वभाव बघा ते कसे आहेत. ते काय म्हणतायत बघा, की आता आपण काय इथे कृष्णांची सेवा करायला बसलोय वगैरे अशा ह्याने बसलेलोच नाहीये. आपण स्वतःसाठी बसलोय. हा, मला गीता कळू दे. पण भगवंत काय मानून घेतायत बघा, की माझे भक्त त्यांच्या बुद्धीद्वारे माझी पूजाच करतायत. हा, म्हणजे आपण ही जी गीता शिकायचा प्रयत्न करतोय ना, समजून घ्यायचा, तर आपण आपल्या बुद्धीद्वारे भगवंतांचं पूजन करतोय असंच कृष्ण मानून घेत आहेत. हा, माताजी पुढे. श्रद्धावान् न सूयश्च शृणुयादपि यो नरः सोऽपि मुक्तः शुभान् लोकान् प्राप्नुयात् पुण्यकर्मणाम्. आणि जो मनुष्य श्रद्धेने व द्वेष न करता श्रवण करतो तो सर्व पापातून मुक्त होतो आणि पुण्यवान लोक जेथे वास करतात त्या शुभ लोकांची प्राप्ती करतो. हरे कृष्ण. हा, ही श्रवण भक्ती किती गरजेची आहे बघा. श्रवणच ती आहे जे तुम्हाला कृष्णांची ओळख करून देणार. हा, तर आता आधी कृष्ण कडे बघायचं आणि आताच तुमचं दृष्टी बदलेल ना थोडीशी, तर ही जी श्रवण आहे ते कसं करायचंय बघा, श्रद्धेने आणि द्वेष न ठेवता. तुम्ही जे ऐकताय ह्यावर तुमची श्रद्धा हवी आणि द्वेष नका करू. तर तुम्ही आपोआप सर्व पापातून मुक्त व्हाल आणि पुण्यवान लोक म्हणजे भगवंतांचं जे धाम असतं त्या शुभ लोकांची प्राप्ती कराल. एवढी श्रवणाची हे असते महत्व. हा, माताजी पुढे. हरे कृष्ण. अर्जुन उवाच नष्टो मोह स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादान्मयाच्युत स्थितोऽस्मि संदेह करिष्ये वचनं तव. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, हे अच्युत, माझा मोह आता नष्ट झाला आहे. तुमच्या कृपेने मला माझी स्मृती पुन्हा प्राप्त झाली आहे. मी आता दृढ निश्चयी आणि संशयमुक्त झालो आहे आणि तुमच्या आज्ञेनुसार मी कर्म करण्यास सिद्ध आहे. हरे कृष्ण. भगवंत काय सांगतायत, अर्जुन काय सांगतोय बघा. हा तोच अर्जुन आहे हा पहिल्या अध्यायात आणि दुसऱ्या अध्यायात ज्याच्या एका क्षत्रियाच्या हातून ना त्याचं शस्त्र कधी असं घसरून वगैरे पडत नाही. तर त्याच्या हातून, आणि अर्जुन कोण आहे ते आपण पाहिलंय, तो पण काय साधारण नव्हता. तर नर नारायणातला नर होता तो, पण त्याच्या हातून धनुष्य निसटून पडत होतं, रडत होता तो, आणि हे सगळं त्याने मान्य पण केलं की मला असं होतंय. आणि तोच अर्जुन म्हणून तो ते मार्ग म्हणजे त्यातनं बाहेर पण पडू शकला. त्याने शोधलं माझा प्रॉब्लेम काय आणि योग्य माणसाकडे मार्गदर्शन घेतलं. माणसाकडे म्हणजे भगवंतांकडे मार्गदर्शन घेतलं. तर आहे ना, आता तोच अर्जुन बघा काय म्हणतोय, नष्टो मोह स्मृती लब्ध, की माझा मोह नष्ट झालाय. मोह म्हणजे तो म्हणत होता ना 5 कारणं दिलेली की यासाठी मी युद्ध नाही करू शकत, ते सगळं आता दूर झालेलं आहे आणि मला मी कोण आहे ह्याची मला पुन्हा ज्ञान झालेलं आहे. विसरलेलो असतो ना आपण, भगवंतांच्या विस्मरणात असतो, की तर त्याला ती जाणीव झाली की मी शरीर नाही, आत्मा आहे, मी भगवंतांचा नित्य दास आहे. हा, मी त्यांचा अंश आहे आणि मी त्यांचा नित्य दास आहे. त्यामुळे त्याला ती स्मृती प्राप्त झाली आहे. तो आता दृढ निश्चयी आणि संशय मुक्त झालाय. आता कसला संशय नाही उरला आणि तुमच्या आज्ञेनुसार कर्म करण्यास मी सिद्ध आहे. म्हणजे आता तो उठला युद्ध करायला. ओके, त्यामुळे गीता हे प्रेरणेचं पुस्तक आहे आणि अर्जुनाला कृष्णाने
कुठेही तुझ्या कर्तव्याचा त्याग कर म्हणून सांगितलेलं नाहीये. त्यामुळे जीवनाच्या लढाया ह्या आपल्याला लढाव्या लागणार. त्याची स्वरूप प्रत्येकाची वेगळी असणार. त्यासाठी पाहिजे असलेलं ज्ञान तुम्हाला गुरु किंवा इथे कृष्ण देतील, पण चालावं तर तुम्हाला लागणार. माताजी पुढे. हरे कृष्ण. 18.74 संजय म्हणाला, याप्रमाणे श्रीकृष्ण आणि अर्जुन या दोन महात्म्यांचा संवाद मी ऐकला. हा संवाद अत्यंत अद्भुत आणि रोमांचकारी आहे. 18.75 योगेश्वर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला हे परमगुह्य ज्ञान प्रदान करीत असताना केवळ व्यास कृपेनेच मी साक्षात श्रीकृष्णांच्या मुखातून हा परम गोपनीय योग ऐकला आहे. 11.76 हे राजन, श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या या अद्भुत आणि पवित्र संवादाचे वारंवार स्मरण होऊन मला प्रतिक्षण पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हरे कृष्ण. हे अर्जुनाचं झालं, आपण बघितलं. आता हा संजय आहे बघा, त्याला कसं म्हणजे ह्या त्याच्या प्रतिक्रिया, त्याला कसं वारंवार म्हणजे रोमांच उभे राहत आहेत शरीरावर. आणि गुरूंच्या व्यासदेवांच्या कृपेमुळे हा मी अद्भुत असा संवाद मी ऐकू शकलो आणि मला त्याचं वारंवार स्मरण होत आहे म्हणताय. आणि पुन्हा पुन्हा हे कृष्ण हे आनंदाचं स्वरूप आहे. आनंद होतोय म्हणतात, मला पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे, रोमांच येत आहेत. माताजी पुढची स्लाइड. हरे कृष्ण. हे राजन, भगवान श्रीकृष्णांचे अद्भुत रूप स्मरण केल्याने मी अधिकाधिक विस्मयकारी होत आहे आणि मला पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हरे कृष्ण. हे संजय आला, म्हणजे संजय पण तो आनंद मिळवू शकतोय. फक्त धृतराष्ट्रच नाही, कारण तो मीच्या पुढे बघतच नाही. काही झालं तरी ते हस्तिनापूर साम्राज्य मला मिळायलाच हवं, त्याची बुद्धी त्याने तेवढीच सीमित ठेवली. पण हे त्याची ते वाचा तुम्ही पण किती वेळ त्या शब्दांमध्ये किती आनंद आहे बघा. हे संजयाचे उद्गार आहे. माताजी पुढे. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धर तत्र शीर्विजयो भूतीर ध्रुवानितीर्मम मतिर्मम. माताजी एक मिनिट मी पुन्हा वाचते कारण की थोडा स्लाइड हल्ली. असू दे. हरे कृष्ण. यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतीर ध्रुवानीतीर मतिर्मम. जेथे योगेश्वर कृष्ण आणि महान धनुर्धर अर्जुन आहेत तेथे निश्चितच ऐश्वर्य, विजय, असामान्य सामर्थ्य आणि नीती आहे, हे माझे मत आहे. हरे कृष्ण. बघा, हा तो संजयाचा निष्कर्ष आहे. आता समोर तो ज्यांचा सेवक आहे तो राजा समोर बसलेला आहे, तरी सत्य बोलायची तुमच्यामध्ये ताकद हवी. तो सरळ निष्कर्ष देऊन टाकला संजयाने, की हा माझं मत आहे की जिकडे योगेश्वर कृष्ण आणि जिथे महान धनुर्धर अर्जुन आहे तिथेच ऐश्वर्य, विजय, म्हणजे युद्धासाठी उभी आहे तिकडेच ऐश्वर्य, विजय, असामान्य सामर्थ्य, नीती, धर्म जे काय आहे ते तिथेच आहे. हा अर्जुनाने संजयाने तिथे निष्कर्षच देऊन टाकला. माताजी झालं आपलं आता. तर आपण बघितलं की कर्मयोगाद्वारे बंधनातून मुक्तता कशी मिळवायची. मग कर्म करायला 5 घटक लागतात, पण त्यात भगवंतांची परवानगी हा सगळ्यात महत्वाचा आहे. ते नसलं तर उरलेले 4 असले तरी काही होऊ नाही शकत. मग 3 गुण कसं सर्व काही नियंत्रित करतात. मग वर्णाश्रम धर्माद्वारे शुद्धीकरण, की त्याचं ध्येय तुम्हाला जे आवडतं ते करा, पण जीवनाचं मेन ध्येय हे भगवंतांच्या प्रेमासाठी ठेवा. म्हणजे भगवत प्रेम हे असतं. मग गोपनीय ज्ञान सांगितलं पुन्हा. मग शुद्ध भक्ती, कृष्ण भावनेविषयी सांगितलं. आणि आता आपण ह्याचा संजयाचा निष्कर्ष बघितला की जिथे कृष्ण जिथे अर्जुन तिथेच ते म्हणतायत विजय, नीती सगळं तिथेच. आणि ते त्याने आपल्या राजासमोर सांगितलंय. तर ओके, आपला अध्याय झालेला आहे. मी जरा एक कॉल पूजा माताजींना करते. पूजा माताजी येणार आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. माताजी सॉरी, आम्हाला थोडासा मोठाच अध्याय. नाही ठीक आहे माताजी, ठीक आहे. वैष्णव आरामात माताजी, आरामात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितनां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः.
अनंत कोटी वैष्णव वृंद की जय. श्रील प्रभुपाद की जय. निताय गौर प्रेमानंदे हरी हरी बोल. जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, जय जय श्री राधे.